या सत्राला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत श्री प्रकाश कामत सर. प्रकाश कामत सर फर्स्ट सूत्र फाउंडेशनचे राष्ट्रीय संचालक आहेत. राज्यस्तरीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील वर्तमानपत्रांसाठी त्यांनी वरिष्ठ पत्रकार म्हणून कार्य केले आहे. ते दिव्यांगांसाठीच्या गोवा राज्य सल्लागार मंडळ तसेच हेमोफिलिया फेडरेशन ऑफ इंडियाच्या सल्लागार समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी गोवा सरकारच्या भाषांतर तज्ञ समितीतही कार्यभार सांभाळला आहे. गोवा अधिकृत भाषा विभागासाठी त्यांनी ज्ञानसाधक व्यक्ती म्हणजे रिसोर्स पर्सन म्हणून कार्य केलं. त्यांनी पोलिसिंग या विषयावर एक पुस्तकही भाषांतरित केलं आहे. या सत्रात शोधनिबंध सादर करणारे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित आहेत. डॉक्टर तन्वी बांबोळकर या स्ट्रॅटेजीज अँड चॅलेंजेस ऑफ रेडिओ न्यूज ट्रान्सलेशन अ केस स्टडी ऑफ कोकणी न्यूज ॲट ऑल इंडिया रेडिओ या विषयावर आपला शोधनिबंध सादर करतील. डॉक्टर तन्वी बांबोळकर या सरकारी महाविद्यालय केपे येथे इंग्रजी विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी इंग्रजी विभाग गोवा विद्यापीठातर्फे फोक थिएटर इन गोवा या विषयावर PhD पदवी प्रदान करण्यात आली आहे. त्यांनी बालसाहित्य भाषांतरित केले असून कोकणी भाषा मंडळातर्फे ते प्रकाशित करण्यात आले आहे. त्यांनी आकाशवाणी पणजीमध्ये वृत्तवाचक तसेच अनुवादक म्हणून कार्य केले आहे. या सत्रात दुसरा शोधनिबंध सादर करतील डॉक्टर जयप्रभू कांबळे. त्यांच्या शोधनिबंधाचा विषय आहे मराठी माध्यमांसाठी भाषांतर स्वरूप आणि समस्या. डॉक्टर जयप्रभू कांबळे यांना गोवा विद्यापीठाकडून 1990 नंतरची मराठी कविता जाणीवा आणि शैली या विषयासाठी 2019 मध्ये PhD पदवी प्रदान करण्यात आली. सध्या संत सोयरोबानाथ आंबिये कला आणि वाणिज्य शासकीय महाविद्यालय विरनोडा येथे मराठी विषयाचा सहाय्यक अधिव्याख्याता म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांचे लॉग आउट, ठळक नोंदी आणि इतर कविता हे 2 कविता संग्रह प्रसिद्ध झाले आहेत. स्वामी रामानंद तीर्थ नांदेड विद्यापीठात MA भाग 1 करिता तर काय करावे या कवितेचा समावेश झाला आहे. या सत्रात तिसरा शोधनिबंध सादर करणार आहेत श्री सुशांत नाईक सर. त्यांचा विषय आहे कोकणी अणकारातली आव्हानं आणि आडखळी कोकणी प्रसार माध्यमांच्या संदर्भात. सर सुशांत नाईक हे सरकारी महाविद्यालय केपे येथे कोकणी विभागात सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. तसेच सरकारी महाविद्यालय केपेच्या MA कोकणी विभागाचे ते संयोजक आहेत. त्यांनी 2009 ते 2012 पर्यंत गोवा विद्यापीठाच्या संगणक आणि तंत्रज्ञान विभागात भाषांतर प्रकल्पावर काम केले आहे. मान्यवरांची ओळख झालीच असेल. आता जास्त वेळ न दवडता मी या सत्राची संपूर्ण सूत्रे या सत्राचे अध्यक्ष प्रकाश कामत सर यांच्याकडे सोपवते. धन्यवाद. Good morning, everybody. Especially lot of college students are there. I would like you to give more attention to this topic. We are now going to discuss on intervention in the media, translation intervention in the media. You know, we are in a globalized world where there is what is called media explosion. That means media is all over us. Correct? So we have been discussing from yesterday about whole translation affecting all aspects of life. Correct? Diversity, inclusion, we said in our cultural aspects, in our life, day-to-day life, you name it, and we are talking about relevance of translation. So if we are talking like this, then in a diversified world, in a diversified country like India, how we can keep away media? So I want to congratulate you and appreciate organizers, Official Language Department, for bringing this serious topic on the table. It is very important. We don't realize the importance of it. Why I am saying this? In our families in Goa, we parents or family people animatedly will discuss mackerels. They were costing 10 mackerels were costing 100 rupees. Now for 100 rupees, not even 3. We discuss this thing. We discuss about vegetables becoming costly, life becoming costly. We discuss about which is the best TV we should get. What add-ons you get if you get a particular brand. What mobile we should get. You get so much add-ons to this.
but we don't discuss which newspaper should be there in our house. Or if a trash of a newspaper is there, bad newspaper is there, why that paper is coming every day in our house? If a trash TV channel, news channel is bombarding, shouting, howling, we don't discuss why we should not remove that from my pack of channels. Why this happens? You know why it happens? This happens because in the globalized, in a economically liberalized world, we have become best of consumers. So here also in news also, we discuss about TV, we discuss about fish coming to house every day, we discuss about things becoming costly or whatever because we are best consumers. We know only to discuss and get best consumption. What happens to media? Because newspaper which comes, Times of India comes at 4 rupees. Now in time maximum will come at 10 rupees. Some Marathi papers will come at 6 to 7 rupees. In our day's budget, it has no relevance. So we don't discuss. But we should understand that we should be best of citizens. We have under a constitution, we should be best of people. So media, whatever, if we don't get good media, we will not be best of people. So that is why I am saying media will drive you toward consumptions. Now media every year gives you a subscription, correct? Newspaper says, if you take my annual subscription for 500, get a suitcase, get a something else, a credit card, and we fall for that because we are consumer minded. We should know when a suitcase or a clock they are giving, that means what will come to my house is raddi, trash will come, but we don't understand. So that is why this media is important. Now why translation is important? Who will tell me? See, in this session I am telling you, you might be under impression his half of the time is taken over, so we will run away from here. No. Those who are hungry for knowledge will sit even beyond 1 p.m. Though food will be put. Those who are hungry, they can go out and eat after 1. Okay? Agreed? Now, second point before starting the session. Here, many people have said 3 questions, 2 questions, you are happy. 3 over. That girl asked, now we can go. No. Here, as many questions at the end. Because I have told them, they will speak the least. You have to ask as many questions. And as in my style, if nobody asks questions, I will ask questions to you. And you have to reply. Okay, that is our commitment here. Okay? Now why is translation important for media? Who will tell me? Simple. As I said, we are in a diversified world. Our country has diversity of, forget about other diversity, of languages. Correct? Every part of the country, every state, every region has a bounty of languages. Many people, if you don't have this kind of translation works, you won't understand what is going on the left side of the country, on the right side of the country, north, east. So to understand that, to understand each other's cultures, each other's traditions, everything, knowledge. Again, I work for persons with disability, correct? I work for persons LGBTQ, all these transgenders and other people. There, what language media uses for them? In English, what happens? Very easy. Google it and you get it. In our regional languages, you have heard even in English, people say handicap, handicap, handicap. You should not use handicap. Who listens? Nobody. Government officers also say handicap. In our traditional ways, lambda, thoto, we use this kind of. Why? Because we don't have a translated proper language. That is why this language translation is important. So now I will stop and start with our Tanvi.
Thank you, sir, for that very energetic and provocative introduction. And sir has been warning me since the time I came here in the morning that please make it short, and I will definitely try to make it short. So my topic is strategies and challenges of radio news translation, a case study of Konkani news at All India Radio. So basically my paper is based on the experiences that I gained while working as a casual newsreader and translator at All India Radio. I also interviewed a few senior translators who have worked there, and accordingly I will pose my observations. So next slide please. So we know that journalism has always contributed in informing people the right way, and it has also helped to form opinions. That is one of the most important part of journalism, that other than just informing people, it helps us to form opinion about what is happening around us, and ultimately take decisions as responsible citizens of the country or the state that we live in. And we know that the field has evolved over a period of time. What started with probably just oral communication, and then went to print, and then there was radio, TV, and today we have digital medium. And in the digital age, we know that there is an overload of information that comes to us. Every now and then we have some information, some kind of news that pops up into our screens, and this is the time where we need to be more cautious and careful. Now, coming to my objectives. So, to share experiences about the process of translation in media field, specifically, audio medium like radio, and to assess the challenges and possible solutions, if any, to create a better space to spread information through the process of translation. Next slide, please. Before going to challenges and strategies of translation at radio, let me just briefly tell you about what is the process of translation at All India Radio Panji specifically, because it is like an example that I'm taking, but I'm sure that is applicable to other media houses as well. There are two types of bulletins that we used to, that are still being read. I say we because I no more work there. So we used to read, that is national and regional. And regional news was usually based on, whatever content which was sent by the correspondent who would send in Konkani. So there was no much role of translation for regional news. The actual role of translation came into picture when we had to translate the national news, which would come from central agency All India Radio or sometimes ANI. And there are various authentic agencies that we rely on. All India Radio doesn't rely on all the information that's available on internet. So translation would be done from English and Hindi into Konkani. So our source languages were English and Hindi, and we translate it to Konkani. The prerequisites of this kind of translation at All India Radio has been speed, accuracy, clarity, and correct information. Speed because it's a very deadline-bound kind of a work, and because the work that starts at 4 o'clock, the first bulletin goes at 6:30, and then within that time you have to translate, edit, and read the news ultimately. And the news, it's news. It's not something that's very volatile, something that's flexible, and something that keeps on changing. Like for example, I remember whenever there would be elections, counting day especially, every hour the numbers would change. Cricket scores, every minute the scores would change. So accordingly we had to translate, or at times even you had to translate while you go live to read. So there is very less time to translate and edit and then read the news. So coming to the challenges and strategies that, next slide please, that okay, before going to challenges and strategies, this is how the All India Radio news on air website looks like. So usually we would either get facts of news, or we would directly go on the website, which is usually updated, and take news from there.
I would just like to, this is the, I just clicked this screenshot this morning. Next slide, please. I don't know whether you can see it clearly, but I'm going to read it for you. So this is the news that I took of this yesterday's bulletin. So it was about Prime Minister Narendra Modi's visit to Andhra Pradesh, and then he launched, inaugurated a new campus of National Academy of Customs, Indirect Taxes and Narcotics. Okay, so and on the other side you see the translation. And I've just marked two things. There are many other flaws that we can find in translation because translation, especially news translation, can never be perfect because of the reasons that I just mentioned before. But here, there is no. The intention of showing this is not to mar the agency or to criticize All India Radio translators. They are well equipped, but at times such faults can happen from translators. Like, for example, see the second paragraph, see how the syntax and the words which have been used, like a pivotal role in training and capacity building. So, महत्वाची भूमिका दीता. So this doesn't really sound correct in the target language, and instead of bhumika, there are many other words in Konkani which could have been used. Secondly, academy is also responsible. So ताणे अणकार करताना मार्गदर्शक तत्वा करपाची जापसालदारकी ताचेर आसा. So again, this also doesn't really sound correct in the target language, target text. And this can happen, maybe, I have a feeling that this can happen maybe because of the use of, this is just my assumption, could be a use of Google Translate and, lack of time. And now, how, this is a challenge. This is a problem, this is a challenge. And how did the translators at All India Radio try to deal with this? Next slide, please. So I'll just go through quickly the challenges that translators have faced over a period of time. I will not explain them, each one of them, due to the lack of time. But when I interviewed translators, they told me that there was lack of technological resources in the initial years of translation. Then there was need to maintain accuracy while doing quick translations. Accuracy with regard to information. There shouldn't be any misinformation. Need to maintain the essence and factuality of the source text while transferring it into a target text that resonates with regional flavor. So you have to keep the information correct, as well as while you translate it to a source text, it has to also regional flavor येवपाक जाय. That should be also there, because after all, who are the listeners? Listeners are people from various sections of the society who might not understand the technical terms and might want to listen to the news in their own language. Lack of field-specific terminology tools in Konkani, scarcity of translation courses, influence of closer languages like Marathi and Hindi. This has been a major challenge. Occurrence of mistranslations due to inability to comprehend that source text. A lot of times what would happen is translators wouldn't understand the meaning of certain technical terms, and there have been mistranslations, not just at All India Radio, but I'm sure in other newspapers and media houses as well. Lack of time for editing. I think what happens in the print media, there's a lot of time for editing because the newspaper gets printed the next day. Whereas in radio and television, I think it's like, it's such a quick exercise that there is really no time for editing. And need to coin words for new words occurring in source language English. As we know that English is such a adaptable language that every day probably there is a new word that gets added in this language, and that is a major challenge for Indian languages, where we need to translate these words into our own languages. Next slide, please. So what were the strategies adopted to deal with these challenges? One thing that we were trained to really do is comprehending before translation. So what is
the most important part of translation is to understand the text well and then go to translate instead of directly starting the translation. Understand what the news is about. Okay, then making smaller sentences. I think this strategy has helped me as a translator to a great extent, because a lot of times, as we've been discussing since yesterday, the syntax of your target language and source language often differs, and especially when it comes to English and Konkani, they're quite different in terms of their syntactical structure. So a lot of times in English, when we see the news on All India Radio portal, they are very big sentences. And it always helps when you break down those sentences and make smaller sentences, because what is important is ultimately that that meaning should reach out to your listener, and they're going to listen to that news. They're not going to read that news. So also there is a news. You're the translator. You're also the news reader. So you're going to read the news when you're going to translate it. So also as a translator, we have to keep in mind that smaller sentences always are better to read as news. Then retaining the regional fervor, a lot of times we try to, some examples I would like to give with the permission of chair of the session, that when I interviewed senior translator Mukesh Thadi, he gave me quite some examples of the kind of words that he coined to retain the regional fervor. Like for example, the term like surrogacy. Instead of using it as it is, retaining it, he used the term paryayi avoipan. We can debate about the correctness or accuracy, but it was used and the meaning was reached to the audience. I mean, I think that is the ultimate goal of news translation. Then coinage, again, a lot of new words and even phrases were coined. Like another example that Mukesh sir gave during the interview was that the countdown has begun for rocket launches, missile launches. So urfati mojni suru झाल्या. The kind of because urfati mojni म्हणजे like 5, 4, 3, 2, 1, very easy to comprehend for the listeners. Right, so these are the kind of phrases and words which were coined at All India Radio, so that regional flavor is maintained and the regional audience understands what they are listening to. And another very important strategy that everyone in the news field has to, be aware about is staying connected with all kinds of fields, because there are news related to finance, economics, politics of course is a major part of news era. So science, medical science, everything becomes part of news. And sports, there are so many concepts in sports which I was not aware of and which I had to learn, even the pronunciation, that it is not Grand Prix, it's Grand Prix. So these are the things that fortunately I learned at All India Radio. So next slide please. After assessing all the challenges and strategies that we adopted at All India Radio, there are some recommendations for future. This may sound repetitive, but I think it is high time that we say them again and again, so that the concerned authorities and all of you kind of take this seriously and realize that this is what the future holds. One is creation of media specific terminology is required. Next is translation courses, online tutorials, and more books on news translation specifically, because news specifically has a lot of demands and a lot of challenges which needs to be tackled in these tutorials, and a personal touch with better knowledge of target language. It's okay to use AI and Google Translate because they help us in the speed that is required in the news translation, but I think with that usage, as sir mentioned yesterday, that we also need that human touch to that machine translation. Otherwise, there are high chances that while we do mistranslation, there is misinformation that goes to the listeners. Last slide, please. Next slide, please. So, to conclude,
Major challenge of Konkani news translation has always been lack of resources as compared to other languages. I think when we started, there was no Google Translate. Now it is there, so there is a hope there will be more resources, and there is. I'm very optimistic that there are a lot of tools which are being right now created to help the news translators. The need of sufficient resources, trainings, and tools. I think we need definitely more translation-specific courses, which we've been talking since yesterday, because mistranslation of news means misinforming the receivers, and this is the greater responsibility that we hold as news translators. Overload of misinformation is already happening in the digital world. Fake news is such an issue of today's world, and we cannot, as translators, we cannot add to the existing misinformation. News translators need to be cautious and careful, and we need to rely only on authentic sources. That is something that we really learned at All India Radio Panji. So this was some of the sources. Other than that, I also referred to All India Radio website. Thank you so much for giving me this time. I hope I was in time. I avoided reading my paper and tried to to speak what I wanted to. Thank you so much for your patience. Thank you, Tanvi. You are not only in time, you are excellent. To the point. Just to understand what exactly she said, let me tell you, I myself was All India Radio a news reader. For morning, that is the national bulletin, and in the evening, that is the regional bulletin. The pressures more or less are same. And I was in late 80s and early 90s when computers were not there. We were sitting, I was coming at around 6 a.m. early first news bulletin of All India Radio English, then Hindi. Go on, put, go back, go ahead, go back. That is how is to translate. And very important aspect which in her discussion she escaped because of time pressure is that at 6, then again at 7, revise. All work you have done, if something important comes up, that becomes 0. Start again. Again, update. 8:30, 35. 8:30 is Marathi bulletin. That is the last we have to see and jump and go to the studio at 8:35. Correct? That bulletin. One day it so happened that I prepared my bulletin, was about to leave. I was hearing the last headlines from Marathi. Just first this. Suddenly it said, गुजरातचे मुख्यमंत्री चिमणभाई पटेल यांचं निधन. What happens? Can I say I have not translated? My first headline is that in the national bulletin. It was acknowledged by us that time, Dilip Deshpande. He said you were very alert. Otherwise you would have missed it. Konkani bulletin, first headline. Chimanbhai Patel died. Correct? So see the pressure cooker this. You don't know. You have to be updated. You have to be alert. Again, what she said is diversity. A journalist, jack of all trades. I can't say, sir, I can cover science. Who will cover cultural event? CM has come there or the Prime Minister has come. You have to go. In the evening, if there is sports specialization is not there in newspaper, in small newspapers, you don't have specialization. Prakash, please go and cover that disability sports event. I become expert there also. In such situations, see the kind of what she was telling you. You should be having that kind of understanding, connect, language flair. So these are very important because media touches all your life. Again, small thing and say and call him. I was talking about LGBTQ community, correct? Among transgenders, there is one, leader of one of them is in Delhi, Abhina Ahir. I know her personally. I have met her and interacted with her. Abhina Ahir is the first IT engineer among transgenders. But when she speaks, when she addresses, she never says our community, LGBTQ or transgenders. What she says, we Hijras. So when you write something about her report, I can't say LGBTQs or transgenders in my report.
I have to stick to what she wants me to say. We, his Raj, she says. So this is very important in media. Now we are going to our next Mr. Sushant Naik. Mr. Jayprabhu Kambli. He will speak about Marathi माध्यमासाठी भाषांतर. Same issues which we have been raising. या सत्राचे अध्यक्ष आदरणीय प्रकाश कामत सर, केपेतील माझे सहकारी डॉक्टर तन्वी कामत बांबोलकर, प्राध्यापक सुशांत नाईक सर आणि आपण उपस्थित सर्व. माझा शोधनिबंधाचा विषय आहे मराठी माध्यमांसाठी भाषांतर, स्वरूप आणि समस्या मराठी वृत्तपत्रांच्या अनुषंगाने. सुरुवातीला स्पष्ट करतो की या निबंधामध्ये भाषांतराचं भाषा वैज्ञानिक, भाषाशास्त्रीय, व्याकरणिक असं सैद्धांतिक स्वरूप मी पाहणार नाही. या निबंधामध्ये हा निबंध विद्यापीठीय प्राध्यापकीय स्तरीय बनवलेला नाही. हा निबंध मी जो बनवलेला आहे तो विद्यार्थी हा केंद्रबिंदू ठेवून, विद्यार्थी डोळ्यासमोर ठेवून हा निबंध मी तयार केलेला आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा, भाषांतराच्या क्षेत्रामध्ये विद्यार्थी यावेत, हा मुख्य उद्देश हा निबंध बनवण्याच्या पाठीमागचा आहे. इंग्रजीमधील मीडिया या शब्दाला मराठीमध्ये माध्यम या शब्दाने उच्चारले जाते आणि या माध्यमाचं स्वरूप ज्या वेळेला आपण पाहतो तेव्हा ते मुद्रित, श्राव्य, दृकश्राव्य अशा स्वरूपाचं असलेलं आपल्याला बघायला मिळतं. जेव्हा आपण याला पत्रकारितेच्या भाषेमध्ये प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया असं देखील संबोधलं जातं. मुद्रित माध्यमांमध्ये वृत्तपत्र, मासिके, नियतकालिके यांचा समावेश होतो, तर श्राव्य माध्यमांमध्ये रेडिओचा समावेश होतो आणि दृकश्राव्य माध्यमांमध्ये आपल्याला दूरचित्रवाणीचा समावेश झालेला दिसून येतो. नेक्स्ट स्लाइड. भाषांतर या प्रक्रियेचं ज्या वेळेला आपण विवेचन करतो तेव्हा मराठीतील सुप्रसिद्ध समीक्षक भालचंद्र नेमाडे नवभारतच्या 1983च्या अंकामध्ये भाषांतराची कन्सेप्ट, संकल्पना स्पष्ट करताना असं म्हणतात की भाषांतर ही जी प्रक्रिया आहे ती द्वैभाषिक प्रक्रिया आहे आणि या द्वैभाषिक प्रक्रियेमध्ये एका भाषिक आणि सांस्कृतिक अवतरणातून आणि दुसऱ्या भाषिक अवतरणात स्थानांतर करणारी द्वैभाषिक प्रक्रिया, म्हणजे एका भाषेतील सामाजिक सांस्कृतिक संदर्भ, एका समाज जीवनातील सामाजिक सांस्कृतिक संदर्भ दुसऱ्या भाषेमध्ये स्थलांतरित करण्याची प्रक्रिया जी आहे ती भाषांतराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे नेमाडेंनी भाषांतराकडे द्वैभाषिक प्रक्रिया म्हणून पाहिलेलं आपल्याला दिसून येतं. मराठी समीक्षेची सद्यस्थिती या ग्रंथामध्ये वसंत आवाजी ढाकेने असं म्हटलेलं आहे की भाषांतर ही सर्जनशील प्रक्रिया आहे आणि भाषांतर म्हणजे केवळ एक शब्द दुसऱ्या शब्दासमोर ठेवून त्याचा अर्थ सांगणे म्हणजे भाषांतर नव्हे, तर भाषांतरामध्ये वाचार्थ या बरोबरच व्यंगार्थ म्हणजे शब्दाचा वाचार्थ आणि शब्दाचा व्यंगार्थ या दोन प्रक्रिया अत्यंत महत्वाच्या आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. भाषांतराचा विचार आपण जागतिकीकरणाच्या अनुषंगाने ज्यावेळेला करतो, नेक्स्ट स्लाइड, जागतिकीकरणाच्या अनुषंगाने ज्यावेळेला करतो तेव्हा जागतिकीकरणामध्ये इंग्रजी भाषा ही समाजकारणाची, अर्थकारणाची, राजकारणाची, सत्ताकारणाचा केंद्रबिंदू बनलेली दिसते आणि जगभरातील माहितीचा जो साठा आहे तो इंग्रजीमध्ये केंद्रभूत झालेला दिसतो. आणि म्हणून भाषांतराच्या प्रक्रियेमध्ये जर आपण आताचं स्वरूप समजून घेतलं तर इंग्रजी भाषा ही महत्वाची भाषा असलेली आपल्याला पाहायला मिळते. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट याची कारण काय आहेत तर त्याचं पहिलं कारण आपल्याला सांगता येतं की ब्रिटिश साम्राज्यामुळे इंग्रजी भाषेला मिळालेली राजकीय ताकद, जगातील जवळपास 80% वैज्ञानिक प्रकाशन संस्था या इंग्रजीमधल्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. बहुसंख्य बँकिंग संस्थांचे व्यवहार हे इंग्रजीमध्ये असलेले आपल्याला पाहायला मिळतात. 60 देशांची भाषा जवळपास द्वितीय भाषा जवळपास इंग्रजी असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि 140 ते 150 कोटी लोक दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी भाषेचा वापर करताना दिसतात. आणि या अनुषंगाने भाषा आणि भाषांतर
हे जे विलास सारंगांचं पुस्तक आहे, त्या विलास सारंगांच्या पुस्तकामध्ये विलास सारंग असं म्हणतात की महाविद्यालयीन अभ्यासात वृत्तपत्र क्षेत्रात जाहिरात व्यवसायामध्ये अलीकडच्या काळामध्ये इंग्रजी भाषेचं महत्व मोठ्या प्रमाणामध्ये वाढू लागलं आहे आणि त्या कारणाने भाषांतराच्या प्रक्रियेत इंग्रजी भाषा ही अत्यंत महत्वाची भाषा किंवा स्त्रोत भाषा बनलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट स्लाइड. याच बरोबर देशीय भाषांमध्ये सुद्धा आपल्याला इंग्रजीचं महत्व म्हणजे उदाहरणार्थ तन्वी मॅडमने आता सांगितलं की देशीय भाषांमध्ये जो मजकूर आहे तो मजकूर इंग्रजी भाषेमध्ये भाषांतरित होतो आणि मग आपल्या लक्ष्य भाषेमध्ये येतो. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला केरळमधल्या मल्याळम भाषेचं उदाहरण देता येईल. केरळमधली एखादी घटना जर घडली तर ती पहिल्यांदा मल्याळम मध्ये येते, नंतर मग ती इंग्रजीमध्ये भाषांतरित होते आणि मग मराठीमध्ये येताना आपल्याला दिसतं. काही वेळेला हिंदी या भाषेचा वापर देखील केला जातो. या पाठीमागचं सर्वात महत्वाचं रिझन आपल्याला कारण सांगता येतं की भारत हा बहुभाषिक देश आहे आणि तो बहुभाषिक देश असल्या कारणाने भाषांतराच्या या प्रक्रियेमध्ये स्थानिक भाषांमधला मजकूर आणण्यासाठी सुद्धा किंवा वेगवेगळ्या प्रांतांमध्ये नेण्यासाठी सुद्धा इंग्रजी ही अत्यावश्यक भाषा बनलेली आहे आणि म्हणून जागतिकीकरणामध्ये वैश्विक आणि देशीय या पातळीवरती देखील इंग्रजीचं महत्व आपल्याला वाढताना दिसत आहे. नेक्स्ट स्लाइड. मराठी वृत्तपत्र आणि भाषांतर यांचा सहसंबंध आपण ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला मराठी वृत्तपत्राच्या उगमापासूनच भाषांतराची प्रक्रिया सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. मराठीमध्ये 1832 मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी जे दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलेलं होतं हे मराठीमधलं पहिलं वृत्तपत्र आहे आणि जर तुम्ही बघितला तर या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण मध्ये सुरुवातीला एका बाजूला इंग्रजी मजकूर आणि दुसऱ्या बाजूला मराठी मजकूर दिलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे मराठी वृत्तपत्रांमधली भाषांतराची जी सुरुवात आहे ती सुरुवात मराठी वृत्तपत्राच्या उगमापासूनच सुरू झालेली आपल्याला दिसता येते आणि म्हणून या चर्चासत्राच्या निमित्ताने या सत्राच्या निमित्ताने आणि या शोध निबंधाच्या निमित्ताने एक निष्कर्ष आपल्याला नोंदवता येतो की मराठीमधली भाषांतराची प्रक्रिया मराठी वृत्तपत्रांमधली भाषांतराची प्रक्रिया ही बाळशास्त्री जांभेकरांच्या दर्पण पासूनच म्हणजे मराठी वृत्तपत्रकारितेच्या उगमापासूनच सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट स्लाइड. मराठी वृत्तपत्रातील कामकाजाचं स्वरूप जर आपण बघितलं तर ते आपल्याला दोन विभागामध्ये त्याची विभागणी करता येते. एक डेस्क आणि फील्ड. मला या ठिकाणी माझे पत्रकारितेतले बरेच सहकारी दिसत आहेत, त्यांना डेस्क आणि फील्ड या संकल्पना माहीत असाव्यात, त्या विद्यार्थ्यांना माहिती असाव्यात म्हणून मी या अनुषंगाने त्याचं स्वरूप विशद केलेलं आहे. डेस्क आपण ज्या वेळेला म्हणतो तेव्हा त्याचं स्वरूप कार्यालयीन असलेलं पाहायला मिळतं आणि फील्ड म्हणजे जिथे आपण जाऊन बातम्या कव्हर करतो किंवा एखाद्या ठिकाणी कार्यक्रम असेल तिथे जातो त्याला फील्ड असं म्हणतात. एक डेस्कचा जो संबंध आहे तो संपादक, पुरवणी संपादक, उपसंपादक या आणि त्याचबरोबर प्रतिनिधी, मुख्य प्रतिनिधी, विशेष प्रतिनिधी यांच्याशी येत असतो आणि फील्डचा जो संपर्क आहे तो बातमीदार आणि वार्ताहर यांच्याशी येत असतो. ऍक्च्युली प्रतिनिधी, मुख्य प्रतिनिधी आणि विशेष प्रतिनिधी यांचाही संबंध डेस्क आणि फील्ड या दोन्ही गोष्टींशी येत असतो आणि हे एवढे जे घटक आपल्याला दिसतात संपादकापासून वार्ताहरापर्यंत या सगळ्यांचा संबंध आपल्याला भाषांतर या प्रक्रियेशी आलेला दिसून येतो आणि भाषांतर या प्रक्रियेशी हे सगळे मराठी वृत्तपत्रातील मानवी घटक आपल्याला जोडलेले दिसून येतात. नेक्स्ट. गोव्यातील मराठी पत्रकारितेचं स्वरूप ज्या वेळेला आपण पाहतो तेव्हा स्त्रोत भाषा म्हणून आपल्याला इंग्रजी, कोकणी आणि हिंदी या तीन भाषांचा आपल्याला समावेश करता येतो आणि लक्ष्य भाषा म्हणून आपल्याला मराठी या भाषेचा वापर करता येतो. म्हणजे मला मराठीमध्ये बातमी लिहायची आहे तर मराठीमध्ये बातमी लिहित असताना मला मजकूर जो मिळतो तो इंग्रजी, कोकणी आणि हिंदी या भाषेतून मिळतो. भाषांतरामध्ये दोन कन्सेप्ट आपल्याला बघायला मिळतात, एक स्त्रोत भाषा आणि लक्ष्य भाषा. जिथून मजकूर मिळतो तिला स्त्रोत भाषा म्हणावायचं आणि तो स्त्रोत आपल्याला इंग्रजी, कोकणी आणि हिंदीच्या माध्यमातून मिळतो आणि लक्ष्य भाषा म्हणजे जिथे मजकूर भाषांतरित केला जाणार आहे ती मराठी भाषा. असं आपल्याला भाषांतरामध्ये स्त्रोत भाषा आणि लक्ष्य भाषा असं विभाजन करून आपल्याला
याचं सैद्धांतिक रूप स्पष्ट करता येतं. नेक्स्ट, मराठी वृत्तपत्रांमध्ये केलं जाणारं जे भाषांतर आहे ते संमिश्र स्वरूपाचं असलेलं आपल्याला बघायला मिळतं. जर तुम्ही बघितला तर एका पातळीवरती शब्दशः भाषांतर केलं जात नाही, आशयाचं सामान्यीकरण केलं जातं. आणि हे सामान्यीकरण कुठं कुठं केलं जातं तर लेख, मुलाखत, स्तंभ लेखन या माध्यमातून केलं जातं. आणि यामध्ये पुरवणी संपादक, उपसंपादक, प्रतिनिधी यांना स्वातंत्र्य असलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर बातमी असेल, वक्त्याची विधानं असेल, माहिती असेल, आकडेवारी असेल, तिथे आपल्याला अचूकता ठेवावी लागते. तिथे आपल्याला शब्दशः भाषांतर केलं जातं. आणि आकडेवारीच्या बाबतीमध्ये जे तपशील दिले जातात ते शब्दशः दिले जातात, त्याच्यामध्ये आपल्याला चुका करून चालत नाही. त्यामुळं मराठी वृत्तपत्रातलं जे भाषांतराचं स्वरूप आहे ते संमिश्र स्वरूपाचं आहे. आणि हे स्वरूप कशावरती ठरतं तर हे स्वरूप ठरवत असताना वृत्तपत्राचं धोरण काय आहे, प्रत्येक वृत्तपत्राचं वेगवेगळं धोरण असतं आणि त्या धोरणानुसार भाषांतराचं स्वरूप ठरतं. त्याचबरोबर भाषांतर करण्याचा दृष्टिकोन काय आहे त्याच्यावरती आपल्याला वृत्तपत्रातील भाषांतराचं स्वरूप ठरतं. आणि मूळ मुद्द्यातील कोणता आशय जसाच्या तसा ठेवायचा आणि कोणता आशय गाळायचा हे सर्वस्वी भाषांतरकार ठरवत असतो. एकंदरीत आपल्याला मराठी वृत्तपत्रांचं स्वरूप ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला एक विधान करता येतं की मराठी वृत्तपत्रातील भाषांतराचं जे स्वरूप आहे ते संमिश्र स्वरूपाचं असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट स्लाइड. मराठी वृत्तपत्र आणि जाहिराती आणि भाषांतर यांचा खूप जवळचा संबंध आहे. मराठी वृत्तपत्रामध्ये ज्या येणाऱ्या जाहिराती आहेत त्या जाहिरातींचं भाषांतर आपल्याला इंग्रजीमधून मराठीमध्ये करावं लागतं. तर ते कोणकोणत्या जाहिराती येतात तर ते टेंडर्सचे असतात, भूसंपादनाचे असतात, पुलाचा किंवा रस्त्याचे उद्घाटन असेल त्याच्या जाहिराती असतात, सरकारी योजना असतील, उदाहरणार्थ आयकर भरण्याची सूचना असेल, जीएसटीच्या सूचना असतील त्याच्या जाहिराती असतात. त्याचबरोबर सरकारी अखत्यारीत येणारी जमीन आणि त्या जमिनीतील उत्पादन काढण्याच्या जाहिराती असतात. त्याचं ट्रान्सलेशन, त्याचं भाषांतर आपल्याला भाषांतराच्या प्रक्रियेमध्ये मराठी वृत्तपत्रांमध्ये करावं लागतं. नेक्स्ट स्लाइड. त्याचबरोबर आपल्याला खाजगी जाहिराती पाहायला मिळतात. एक खाजगी कंपन्यांच्या मोठ्या प्रमाणात नोकर भरती होत असतात. तर ती नोकर भरती होत असताना त्याच्या जाहिराती मराठी वृत्तपत्रांना इंग्रजीमधून दिल्या जातात आणि त्याचं देखील भाषांतर मराठी वृत्तपत्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. जमिनीचे व्यवहार असतात. आता उदाहरणार्थ मी एखादी जमीन घेतली तर ती जमीन मी घेतली आहे आणि त्या संदर्भात कुणाच्या काही सूचना असतील, कुणाचे काही दावे असतील, कुणाला काही सांगायचं असेल तर माझा वकील त्या संदर्भातली जाहिरात वृत्तपत्राला देतो. ती इंग्रजीमध्ये असते, त्याचं भाषांतर मराठीमध्ये होतं. त्या संदर्भातल्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर काही वेळेला काही गोष्टी हरवतात. उदाहरणार्थ कुत्रा हरवला, मांजर हरवले यासारख्या गोष्टी असतात. तर त्याच्या देखील जाहिराती आपल्याला मराठी वृत्तपत्रांमध्ये येतात. त्या मूळ इंग्रजीमध्ये असलेल्या आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर वाढदिवस, पुण्यतिथी असेल, वर्धापन दिन असेल, स्मृती दिन असेल, घर, फ्लॅट, बंगले आदींची विक्री असेल किंवा भाडेतत्वावर दिल्या जाणाऱ्या जागा असतील त्याच्या जाहिराती सुद्धा मूळ इंग्रजीमधून असतात. तर मराठी वृत्तपत्रांमध्ये मराठी भाषांतर कराव्या लागतात. नेक्स्ट स्लाइड. याचबरोबर बँकांच्या जाहिराती देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. एक याच्यामध्ये कर्जफेड जाहिरात असा एक नमुना असतो. नंतर रजिस्टर नोटीस असते, पब्लिक नोटीस असते, कब्जा घेण्याची नोटीस असते, विशिष्ट कालावधीत कर्ज फेडा त्याची नोटीस असते आणि विक्री सेल नोटीस असते. मी ते एक नमुना दिलेला आहे आणि तो नमुना जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षामध्ये येईल की ही जी जाहिरात आहे ती जाहिरात आपल्याला कब्जा घेण्याच्या नोटीसच्या संदर्भातली असलेली पाहायला मिळते. नेक्स्ट स्लाइड. मराठी वृत्तपत्र आणि बातमी यांचा ज्या वेळेला आपण संबंध पाहतो तेव्हा मराठी वृत्तपत्रांमध्ये येणारा जो आंतरराष्ट्रीय मजकूर आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जो मजकूर आहे तो बहुतांशी इंग्रजीमधून असतो आणि त्याचे विषय कोणकोणते असतात याच्याकडे जेव्हा मी जातो तेव्हा मला असं जाणवतं की दोन देशांमध्ये करार असतील, लष्करी साधन सामग्रीची आयात निर्यात असेल, औषध पुरवठा असेल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून मिळणारा कर्ज असेल, निवडणुका असतील, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या प्रचार असेल, मतदान असेल, निकाल असेल, निवड असेल, दोन देशातील युद्ध असतील, बॉम्बस्फोट असतील, प्रमुख नेत्यांच्या हत्या किंवा नागरिकांना ओलीस ठेवणे यासारख्या घटना असतील,
पर्यावरणातील आपत्ती असेल, ज्वालामुखी असेल, भूकंप, पूर, या सगळ्या घटना आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर घडल्या तर त्या इंग्रजी मधून येतात आणि त्याचं भाषांतरित रूप आपल्याला मराठीमध्ये करावं लागतं. नेक्स्ट स्लाइड. त्याचबरोबर न्यायालयीन कामकाज, खरं तर यावरती काल सत्र झालं, तर न्यायालयीन कामकाजामध्ये खूप गंभीरपणे भाषांतर करावं लागतं. त्याच्यामध्ये पोलीस कोठडी, खटल्याची सुनावणी, निकाल, खटल्याची सुनावणी पुढे ढकलली, शिक्षेविरोधात अपील, या सगळ्या प्रक्रिया आपल्याला इंग्रजीमधून, या सगळ्या प्रक्रियांची माहिती जी आहे ती इंग्रजीमधून येते आणि त्याचं रूपांतर, त्याचं भाषांतर आपल्याला मराठीमध्ये बातमीसाठी करावं लागतं. आणि इथे आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगता येते की इथे खूप गंभीरपणे हे विषय घेऊन भाषांतर करावं लागतं. नेक्स्ट स्लाइड. यामध्ये आपल्याला देशीय घडामोडींमध्ये जर बघितलं तर दोन राज्यांमधले प्रश्न असतात. उदाहरणार्थ नद्यांचे प्रश्न असतील, सीमांचे प्रश्न असतील, तर ते सुद्धा आपल्याला इंग्रजी मधूनच त्याची माहिती येते आणि त्याचं भाषांतर आपल्याला मराठी वृत्तपत्रांमध्ये करावं लागतं. एक आता नुकताच झालेला जो पर्पल फेस्टिवल आहे त्याची एक बातमी मी इकडे इंग्रजीमध्ये ठेवली आहे आणि दुसरी मराठीमध्ये हेरायला आलेली बातमी ठेवलेली आहे, नमुन्यासाठी तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट स्लाइड. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगता येते ती म्हणजे भाषांतराची प्रक्रिया पत्रकारितेच्या, मराठी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर कुठे आपल्याला ज्याची गरज वाटते तर ती विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळी. तिथे प्रश्नोत्तर तास, शून्य प्रहर, लक्षवेधी सूचना, डिबेट, खासगी ठराव, सरकारी विधेयके, अर्थसंकल्पावरची चर्चा, नंतर विशेष चर्चा, अभिनंदन ठराव, दुखवट्याचे ठराव आणि त्याचबरोबर वर्षाच्या सुरुवातीला जे पहिलं अधिवेशन होतं जिथं राज्यपालांचं अभिभाषण होतं तिथे आपल्याला भाषांतराची खरी गरज लागते. नेक्स्ट स्लाइड. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मी उत्तरार्धाकडे बोलतो. मराठी वृत्तपत्र भाषांतर आणि समस्या, यामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत? त्यातली पहिली जी समस्या आहे ती डेडलाईनची समस्या आहे. मराठी वृत्तपत्रांमध्ये ज्या वेळेला आपण काम करतो तेव्हा डेडलाईन आपल्याला पाळावी लागते आणि त्यामुळे आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी सांगता येते की या ठिकाणी केवळ डेस्कवर काम करणाऱ्या माणसाला भाषांतर करून चालत नाही, तर त्याला बातमीचे मतळे करावे लागतात, उपमतळे करावे लागतात, बॉक्स काढावे लागतात, चौकटी काढाव्या लागतात, कोट ज्याला आपण बाईट म्हणतो, प्रतिक्रिया त्या वेगळ्या कराव्या लागतात. त्यामध्ये त्याचा वेळ जातो आणि त्याच्याकडून चुका होतात. त्यामुळे वृत्तपत्रांमध्ये काम करत असताना दर्जेदार भाषांतर होत नाही असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. नेक्स्ट स्लाइड. पारिभाषिक शब्द, काही वेळेला किचकट आणि पारिभाषिक शब्द आपल्याला शब्दांचा सामना करावा लागतो आणि ते जसेच्या तसे ठेवावे लागतात. वास्तविक बातमीचं सूत्र जर आपण बघितलं तर बातमी ही साधी, सोपी, इतरांना कळायला हवी अशी असायला हवी. पण इथे आपल्याला पारिभाषिक संज्ञांचा जेव्हा आपण वापर करतो तेव्हा आपल्याला असं दिसतं की त्या संज्ञा जशाच्या तशा आपल्याला ठेवाव्या लागतात आणि त्याचा एक विपरीत परिणाम आपल्याला वृत्तपत्रांमध्ये पाहायला मिळतो. नेक्स्ट स्लाइड. व्यावसायिक भाषेचा सरळ आणि थेट वापर, उदाहरणार्थ वृत्तपत्रांमध्ये व्यवसायाची जी भाषा आहे ती आपल्याला सरळ वापरावी लागते. उदाहरणार्थ मार्केट डाऊन, आता डाऊन हा शब्द जसा आहे तसाच ठेवावा लागतो, परंतु तो सामान्य माणसाला समजत नाही. मार्केट वॉज डाऊन यस्टरडे, त्याचा आपण मार्केट डाऊन एवढाच मोठा करू शकतो आणि पण त्याचं मराठीमध्ये भाषांतर करताना काल बाजार खाली आला असं आपण करू शकत नाही. काल बाजार खाली आला असं जर आपण केलं तर दुसऱ्या दिवशी एडिटर विचारतो काल बाजार खाली आला होता तर मग वर कोण गेला होता. नेक्स्ट स्लाइड. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भाषिक, सामाजिक आणि सांस्कृतिक भौगोलिक संदर्भांविषयीचा ज्ञान. मराठी वृत्तपत्रांमध्ये सर वेदवूड बेन हे इंग्लंडच्या मंत्र्यांनी राजीनामा दिलेला होता आणि बेन ही कुणीतरी भारतीय स्त्री आहे, म्हणजे मनीबेन, शांताबेन, या धर्तीवरती त्या वेदवूड बेनचं सगळं रूपांतर स्त्रीमध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि या अनुषंगाने हे उदाहरण आपल्याला पाहता येतं. सेसा गावाचा पीठ आयर्न प्रकल्प आहे तर त्याचं भाषांतर काही वेळेला डुक्कर लोह अशा पद्धतीने केलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट स्लाइड. काही वेळेला आपल्याला विशिष्ट शब्द जे वापरले जातात त्या शब्दांना एक वेगळा अर्थ असतो. उदाहरणार्थ स्पीक
स्पीकर हा शब्द ज्यावेळेला आपण म्हणतो तेव्हा विधानसभेच्या अनुषंगाने तो सभापती या नात्याने येतो आणि कार्यक्रमांमध्ये जेव्हा तो वापरला जातो तेव्हा तो वक्ता या नात्याने आपल्याला येताना दिसतो. आपल्याला माहित असायला हवं की शब्द कोणत्या अर्थाने वापरला गेलेला आहे, शब्दाचं सूचन कोणत्या अर्थाने झालेलं आहे. काही वेळा भारतीय नावांचं जे लेखन आहे ते इंग्रजी स्पेलिंग नुसार केलं जातं. उदाहरणार्थ अशोकचा अशोका, योगचं योगा, मेनकाचं मनेका, चंद्रबाबूचे चंद्राबाबू, हे सगळं चुकीचं असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट स्लाइड. आणखीन एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला या ठिकाणी नमूद करता येते, ती अत्यंत महत्वाची आहे. ती म्हणजे मराठी वृत्तपत्रांमध्ये गुगल ट्रान्सलेटरचा वापर खूप महत्वाचा होतो. म्हणजे माझ्यासारखा माणूस जेव्हा भाषांतर करतो तेव्हा तो गुगल ट्रान्सलेटरचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करताना दिसतो. गौरांगने काल खूप चांगलं विश्लेषण या गुगल ट्रान्सलेटरच्या संदर्भात केलं होतं. जर तुम्ही गुगल हा शब्द जर घातला त्या ट्रान्सलेटर मध्ये तर ते गुगल असं म्हणून सांगतं आणि गुगल हा शब्द जो आहे तो 3 नंबरला ते ठेवतं. म्हणजे गुगळे नंतर 1 नंबरला गुगळे ठेवतं आणि 3 नंबरला गुगल ठेवतं. त्याच्यानंतर गौतम अदानी हा जर शब्द जर ठेवला तर तुम्ही ते ट्रान्सलेटर गौतम अडाणी असं हे करताना दिसतं. आणि मी जेव्हा पत्रकारितेमध्ये काम करत होतो तेव्हा माझ्याकडून गौतम अदानीच्या ऐवजी गौतम अडाणी असा शब्द मी ट्रान्सलेट केलेला मला आठवतो. त्यामुळे एक सगळ्यात महत्वाची गोष्ट ट्रान्सलेटरवर जे आपल्याला पाहायला मिळतं ते जसंच्या तसं आपण स्वीकारू नये, कारण यंत्राला भावना नसते आणि त्यामुळे शब्दाचे जे अर्थ आहेत ते आपण समजून घेतले पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं. भाषांतरावरती देशी भाषांचा प्रभाव देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो आणि ती एक भाषांतरातील मोठी समस्या आहे. उदाहरणार्थ हिंदीमध्ये कार्यक्रम संपन्न हुआ असं वाक्य आहे, ते मराठीमध्ये करताना कार्यक्रम संपन्न झाला असं केलं जातं. तर संपन्न या शब्दाचा अर्थ मराठीमध्ये धनवान आणि श्रीमंत असा होताना दिसतो. त्यामुळे आपल्याला देशी भाषांचा प्रभाव जर आपण समजून घेतला त्या प्रभावातून देखील भाषांतर आपण काढलं पाहिजे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येतं. या निबंधासाठी मला दैनिक गोवन वार्ता लाईव्हचे संपादक किशोर नाईक गावकर, दैनिक गोमंतकचे सहाय्यक संपादक निलेश करंदीकर, गोवन वार्ताचे माजी उपसंपादक प्रसन्न बर्वे, दैनिक हिराळचे भाषांतरकार शंतनू गरू आणि दैनिक लोकमतचे वरिष्ठ संपादक मयुरेश वाटवे यांनी खूप मोठं सहकार्य केलं. त्यांच्या मी घेतलेल्या मुलाखती, त्यांच्याशी केलेली चर्चा, त्याचबरोबर गोवा दूतचे माजी संपादक सचिन परब आणि रिंगणचे संपादक सचिन परब यांच्याशी केलेली चर्चा या अनुषंगाने मला या निबंधासाठी उपयुक्त ठरली असं या ठिकाणी मला सांगता येईल. या संदर्भातले निष्कर्ष मी माझ्या पेपरमध्ये नोंदवलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. धन्यवाद. Mr. Kambli has given a comprehensive picture of translation issue in Marathi. I'll just before asking our Sachin to take over, Sushant to take over, I will just explain to you when he told everything why this situation is coming. That is very important. One, earlier Tanvi mentioned editing pressure. In newspapers there was a structure. There was a wage board, like we have government wage board, wage commission. There was a wage board, and wage board prescribed structure in newspaper. Field, as he said, reporter, chief reporter, special correspondent, all that. And on the desk there was a hierarchy: editor, news editor, then sub editors, editor, deputy editor, assistant editor. So there was a structure. So what was happening when news is submitted by say desk does a fellow covers inauguration somewhere or translates a press note, and pig iron he makes it dukar, pig iron, correct? तर डुकर त्यानं केला तर डेस्कवर एवढं ते फिल्टर व्हायचं. आज परिस्थिती काय आहे, आम्ही ग्लोबलायझेशन आणि इकॉनॉमिक ओपनिंग मध्ये आम्ही न्यूजपेपरमध्ये हा स्ट्रक्चर डिस्ट्रॉय केला. हार्डली एक्सेप्ट लाईक हिंदू अँड सम फ्यू न्यूजपेपर्स, ऑल आर पेइंग कॉन्ट्रॅक्ट.
in this contract system. Why we want this so many structure? Take now Google is available, computer is available, translation is available. So do what? No news editor. Do what? There is no deputy editor. Do what? Why so many sub-editors? Remove them. So what happens? All these aberrations coming. This became one side. And reality today in Goa, you must have heard from these people who you took the names, that you don't get people in translating Marathi or Marathi journalists in Goa. Translation wala you don't get. Why? Because the newspapers have gone into a different structure. With revenue orientation, media today in their advertising department, circulation department, they have MBAs. Whereas in editorial department, young girls and boys who are fresh from college, they are taken by paying pittance. Correct? All 12 failed. They are employing. So what happens? Editorial content shows whatever he has said, all kinds of things. If they do it in advertise, what will happen? Advertiser is going to tolerate your name, my name Prakash. One day in one Goa's leading newspaper, Rane felicitated Chief Minister as RTI person. Next day, newspaper news was Prakash Naik. My family, people don't understand. You are felicitated, everywhere Prakash Naik has come. Supposing it was an advertisement given by me. Prakash Kamat was felicitated by Pratap Singh Rane, Chief Minister. If it had come Prakash Naik, what would have happened next day? They would have to reprint it next day, correct? So influence of revenue. So all kinds of staff which is less paid comes in editorial, highly paid, they will come you managers and all. So this is the reality check. So what is happening? What suffers is our regional language newspapers suffer because of lack of good resource people. So this is the reality. Structures have changed and focus is gone from people to revenue. So this is the reality. Now I bring in our third Sushant Naik, कोकणी अणकारातली आव्हानं आणि अडखळी कोकणी प्रसार माध्यमांच्या संदर्भात. नमस्कार. वेदीर बसलेले आयच्या सत्राचे अध्यक्ष प्रकाश कामत सर, माझे कलीग तन्वी कामत बांबोळकार, जयप्रभू कांबळी, माझे शिक्षिका सुनीता काणेकर मॅडम, माझे शिक्षक अनिल सावंत सर, तसेच दामोदर काणेकर सर, माझे इश्ट आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या बरेपणान हा माझो पेपर सादर करता. माझो पेपर जावन आसा तो कोंकणी अणकारांतली आव्हान आनी आडखळी कोंकणी प्रसार माध्यमांच्या संदर्भात जे फाटले 2 पेपर जाल्या त्या 2 पेपरांनी हाचेरच सगळी चर्चा जाल्ली आसा. हांव चड वेळ घेना, मॅक्झिमम 10 मिनटां, कारण आमकां आमच्या अध्यक्ष सरांनी पयलींच सांगिल्लें की जाता तितलें डिस्कशन जावपाक जाय. आनी डिस्कशन हें सामकें म्हत्वाचें, कारण आमी हांगा येतले बडबडटले आनी तुमचे तकलेन कांयच वचूंक ना अशें जावपाक जायना. जितलें तुमचे कडल्यान येतलें तितलेंच हांगचे आमची सत्रां जाल्यात वा जे पेपर सादर जातले ताका कितें तरी मोल येतलें. अणकार प्रसार माध्यमांनी आसो वा बाकीच्या फिल्डांनी आसो, अणकाराक सगळ्यांत म्हत्वाचें म्हणटा ती भास. ह्यो 2 भासो. एक आसा ती आमची सोर्स लँग्वेज जाका आमी मूळ भास म्हणटात, आनी दुसरी आसा ती टार्गेट लँग्वेज जाका आमी लक्ष्य भास म्हणटात. सो ह्या भाशेचे कांय घटक आसात. हांव हे नदरेंतल्यान म्हाजो पेपर सादर करतलो. हांगा रिसर्च हो आसाच, तो सादारण हांवें सादारण 12-13 पानांच्या पेपरांतल्यान आठवून घोटून म्हणटा ती हांवें 4च स्लायडी करून हाडल्यात. आयकून तुमकां बरें दिसतलें कारण बेगीन सोंपतलें म्हूण. सो ह्या 4च स्लायडी भितर जें कितें तुमकां मेळटा तितलें तुमी घेतली अशी आस्त बाळगिता. पयलीं सगळ्यांत म्हत्वाचें म्हणल्यार भाशेचे घटक. जो मेरेन आमकां भाशेचे घटक कळनात तो मेरेन आमकां बरे पद्दतींतलो अणकार करपाक जमचो ना, कारण भास ही म्हत्वाची आसता. भाशेचेर जितलें प्रभुत्व जातलें तितलोच म्हजो अणकार बरो जातलो. देखून भाशेंतले खंयचे घटक म्हत्वाचे जे आमकां अणकाराक कशे पद्दतीन लागतात ते पळोवया. तातूंत सगळ्यांत पयलो म्हणटा तो भाशेचो स्वतंत्र हेळो. दर भाशेक एक स्वतंत्र हेळो आसा.
संवसारांतली दर एक भास आपलेपणान आपल्या स्वतंत्र हेळा प्रमाण जगता, वागता, वावुरता, उलयता. कोंकणी तशीच आसा. कोंकणीक एक स्वतंत्र हेळो आसा, स्वतंत्र खाशेलपण आसा आनी ह्या खाशेलपणाक धरून तिजी स्वताची अशी उतरावळ आसा, वाक्य बांदावळ आसा, व्याकरण आसा. हे अणकार करतना तो प्रसार माध्यमांनी असो वा साहित्याक धरून असो अणकार करतना हो हेळो सांबाळप सामको महत्वाचो. कारण जो मेरेन हेळोच आमी सांबाळिना तो मेरेन म्हाका ती भाशा म्हजी भाशा कशी दिसची ना. देखून सगळ्यांत महत्वाचो आसा अणकार करतना हेळो सांबाळप गरजेचो. दुसरो आसा तो व्याकरणीक आनी उच्चारणीक खाशेलपणा. एका वेळार कोंकणीक व्याकरण ना अशें म्हणटाले, पण शेणेगेवबान कोंकणी व्याकरणाची बांदावळ एक पुस्तक तयार करून कोंकणीचे अशे पद्धतीचे गडगंज व्याकरण तयार केले की तातूंत सगळे पद्धतीन बाकीच्या साधारण 2500 वर्सां पयलींच्या भाशे कडेन कशे पद्धतीची आमचे नाते आसा आनी 2500 वर्सां पोन्नी ही कोंकणी भास आसा हें दाखोवन दिलां. देखून सगळ्यांत म्हत्वाचें म्हणटा तें कोंकणीचें व्याकरण. आमकां जर वाक्य बांदावळ करपाक कळना जाल्यार आमकां भाशा जमना. आमकां जर भाशेंतले सादे उच्चार करपाक कळना जाल्यार आमकां भाशा जमना. हांगा जेन्ना आमी न्यूज रिडींग करताले तेन्ना आयज आमी जे रेडिओचेर न्यूज आयकतात, टीव्हीचेर न्यूज आयकतात तेन्ना मुद्दाम पळयात कोंकणींतल्यान कांय जाण अशे पद्धतीचे न्यूज सांगतात की थंय अनुस्वार खंयच नासतात. नाके उच्चारच कळनात. नाके उच्चार हो कोंकणीचें खाशेलपण. आनी हेच जर खाशेलपण सांबाळनासतना जर आमी ताजो अणकार केलो रेडिओचेर वा दूरदर्शनाचेर सॉरी आमच्या टीव्हीचेर बातम्यो सांगतना जाल्यार ताजो जो मूळ हेळो आसता तो ना जाता. आमचे भितर जे उच्चार एक वेगळेपण आसा कोंकणीचे, कोंकणीन उक्ते स्वर धाकटे स्वर आसात वेगवेगळे आनी ह्या उच्चारा प्रमाण आमचो अर्थ बदलता तो तितलोच कळप महत्वाचो. फुडलें जे आसा तें स्वताची नीज लँग्वेज स्पेसिफीक उतरावळ जेका आमी नीज उतरावळ म्हणटात. आमचे कडेन कांय लँग्वेज स्पेसिफीक उतरावळ आसा जी दुसऱ्या भाशे कडेन ना. तेन्ना ती दुसऱ्या भाशेन कशी व्हरप आनी दुसऱ्या भाशेंतली नीज उतरावळ आमचे भाशेन कशी हाडप हें एक चॅलेंज आसता आनी आव्हानात्मक काम आसता आनी तें अणकार करतना आमकां सामकें सांबाळचें पडटा. आनी तें जर सांबाळना जाल्यार आमचो अणकार कशे पद्दतीन जातलो हाज्यो देखी मुखार येतल्यो. भाशेचे मुळावेपण आनी स्वभाव. भाशेचें मुळावेपण कितें आसा आनी भाशेचो स्वभाव कितें आसा. भाशेचो स्वभाव म्हणटा तें वाक्य बांदावळ. हिंदीन लांबच्या लांब वाक्य बांदावळ आसा. इंग्लिशीन तशीच पद्दतीची वाक्य बांदावळ आसा. हिंदीन ऑक्झिलरी चडांत चड ऑक्झिलरी वर्ब्स जेका आमी सहाय्यक क्रिया भासा म्हणटात त्यो आमच्या कोंकणीन नाच. किया जाता है, केलं जातं आमचे कोंकणीन ना. पूण आमी वापरतात काय कडेन. केलें गेलें वता. तुमी जर न्यूजान आयकशात जाल्यार केलें गेलें वता अशे पद्दतीचे उच्चार तुमकां पळोवपाक मेळटात. पूण हे कोंकणीच्या हेळ्याक धरून ना. कोंकणीन सिंपल एकाच उतरान हें सोंपता. आमी करतात, आमी दितात. दिलें गेलें वतलें, केलें घेतलें वतलें हातून हेंच ना. सो 3 उतरांचें एक उतर तयार जाता. हे अणकार करतना हो जो मूळ स्वभाव आसा हो भाशेचो स्वभाव सांबाळचो पडटा. तेन्नाच आमचे कडल्यान बरो अणकार जातलो. मुखार कोंकणी अणकाराचे बाबतींतल्यो कांय आडखळी. आतां आडखळी म्हणटना हांव 2 नदरेंतल्यान हाजेर भासाभास करतलो. पयली जी आसा ती तांत्रीक फावंड्याचेर जेका आमी टेक्निकल एरर्स म्हणटात. आमी हे टेक्निकल एरर्स उतरां कॉयनिंग करप हे बाबतींत आमी जेन्ना मशीन ट्रान्सलेशन करतना तेन्नाय आमकां अशे पद्दतीचे टेक्निकल एरर्स जातात. आनी टेक्निकल एरर्स हे बारीकसाणेन पळोवप महत्वाचे. हातूंत जो आसा तो नव्या उतरांची भर. आमी जेन्ना भाशा ही बदलपाचो प्रोसेस चालू आसता. भाशा ही आयज आशिल्ली भाशेन नवी नवी उतरां येतात. आतांच सांगिल्लें तन्वी मिसीन की इंग्लीश ही अपडेट जायत आशिल्ली भास आनी तातूंत नवी नवी उतरां येत आसतात. ही नवी नवी उतरां आमी कशे पद्दतीन आमचे भाशेन आपणायतले आनी ही आपणायतना तेच भाशेन धरून आपणायतले काय आमी उतरां कॉयनिंग करतले हे एक सामकें आमकां ट्रान्सलेशन करतनाचें एक आव्हान अशें म्हणटा आमी. तेन्ना अशा नव्या उतरांची भर पडटा तेन्ना ती उतरां आमी कशी आपणावप हें म्हत्वाचें आमकां पळोवचें पडटा. ताचे उपरांत पर्यायी उतरांचो उणाव. जायते फावट आमकां कितें जाता की पर्यायी उतरांचो उणाव आसता. पर्यायी उतरां आमकां सापडनात. आतां आमी जर एग्जांपल दिलें सेल्फी हेका कितें म्हणटलें उतरां येनाच. आमी आयज सेल्फी एक ट्रेंड जाला कारण प्रत्येक आतां कितल्या जाणांनी तरी सेल्फी काडली आसतले हांगा भाशण आयकतना. सो ह्या सेल्फीक आमी कोंकणी उतर कितें वापरतले तशेंच दवरचें पडटलें. हेका पर्यायी उतर ना. अशी कितलीशी तरी नवी टर्म्स येतात. नवी टर्म जी येतात ही टर्मिनॉलॉजी तशी दवरपाची अणकार करतना काय आमी तेका उतरां कॉयनिंग करपाची हें ट्रान्सलेटर जो कोण आसता ताणें ठरोवचें पडटा. आनी ही आव्हानां आनी अशे पद्दतीचे आडखळी हमखास हांगा येतात. दुसरें काळानुरूप भाशीक बदल जे आतां तुमकां सांगला तशें काळा प्रमाण भाशेच्या व्याकरणांत बदल घडटा. काळा प्रमाण भाशेच्या उतरांत बदल घडटा. काळा प्रमाण भाशेच्या वाक्य बांदावळींत लेगीत बदल घडटात. आयज सामकें शॉर्ट फॉर्म आयला. तुम्ही जर व्हॉट्सॅपाचेर मेसेज धाडटा आसत जाल्यार व्हॉट्सॅपाच्या मेसेजीर केन्नाच कारण टायपिंगेक टायम ना.
टायपिंग एक टाइम नाशिल्ले कारणान आमी जाता तितले शॉर्ट फॉर्म करता आनी धाडटा. सो घडये हाजे मुखार अशीच पद्दतीची भाशा जातली. आज हिंदीचे जर आमी रूप पळयला जाल्यार एक दुसरे रूप आनी ताका आतां दर्जो मागतात ते तेरेको मेरेको जी ही भाशा आसा ही भाशेक आज ते दर्जो मागपाक लागल्यात. सो हिंदीचे हे अशे पद्दतीचे हे रूप. सो अशे पद्दतीच्यो कांय गजाली आमकां ह्या ट्रान्सलेशनाच्या हातूंतल्यान दिश्टी पडटात. काळानुरूप भाशेन हे बदल जायत आसात. आमी जर 500 वर्सां पयलींची भाशा पळयली आनी आतांची भाशा पळयली सुमारा वयले आमकां चेंजीस दिश्टी पडटात. सो अणकार करतना हे बारीक सारीक भाशेचे घटक, भाशेचे हेळ्याक धरून, भाशेचे व्याकरणाक धरून, भाशेचे उच्चारणाक धरून सामके पळोवचे पडटात. आनी ते जर पळयले ना जाल्यार तेजो परिणाम निश्चित आमच्या अणकाराचेर जाता. दुसरें आसा ते वैयक्तीक पावंड्याचेर. वैयक्तीक पावंड्याचेर म्हळ्यार अणकार कितें आसपाक जाय हे टेक्निकल एरर्स जाले. अणकारपी जेन्ना अणकार करता ताजे कडेन खंयचे खंयचे गुण आसप ते म्हत्वाचे. सो ताजे कडेन आशिल्ल्या गुणा प्रमाणे तो जे पद्दतीन अणकार करता तो अणकार ताजेर डिपेंड आसता. हातूंत सगळ्यात महत्व भाशेच्या लिखीत आनी वाचीक रुपांचो उणाव जाका भाशेचे लिखीत आनी वाचीक रूप खबर ना. देव काय देव, मोर काय मोर, पेर काय पेर ह्यो कांय गजाली उच्चारतना कळनात. आनी उच्चारतना जर कळनासत जाल्यार अणकारा कडेन थंय तो शेणटलो. कारण आमचे भितर उच्चाराचे अर्थ बदलतात, उच्चारा प्रमाणे अनुस्वारा प्रमाणे अर्थ बदलतात आनी हे ताजे वाचीक रूप. वाचप एक बरोवप वेगळें आसता आनी वाचप दुसरें आसता. आमी पेर फळाकय पेरत बरयता आनी झाडाकय पेरत बरयता. म्हणून आमी फळाक पेर म्हणचे ना आनी फळाक आमचे कडेन पेर आसा, मोर आसा, एक वचन भोवचन आसा, लिंगाचे नदरेंतल्यान वचनाचे नदरेंतल्यान हे भाशेक हेळे. सो हे आमकां सांबाळचें पडटा. हाजो जर उणाव आसत जाल्यार ते पद्दतीची आमकां आडखळी येता. दुसरें आसा ते भाशेक घटकांचो उणाव. आमचे कडेन कांय भाशेक घटक आमकां खबरच ना. व्याकरणीक बांदावळ कशी आसा आमचे सेंटेन्स स्ट्रक्चर कशें आसा. इंग्लिशेचे सब्जेक्ट ऑब्जेक्ट वर्ब, आमचे सब्जेक्ट वर्ब इंग्लिशेचे सब्जेक्ट वर्ब आनी ऑब्जेक्ट आनी आमचे आसा ते सब्जेक्ट ऑब्जेक्ट वर्ब, कर्तो कर्म क्रियापद. कांय फावटी आमकां बाकीचे गजाली घालच्यो पडनात. क्रियापदांतूच आमचें वाक्य घडटा. अशे पद्दतीचे गजाली आसतात. ज्या ते फावट आमी आसा ही उतरां आमी वापरनात. म्हाजें नांव सुशांत आसा, म्हाजं नांव सुशांत आहे, माय नेम इज सुशांत अशे तरेन अणकार करतले तेन्ना हांव सुशांत जालें, सोंपलें. इतली शॉर्ट आनी स्वीट भाशा आसा. हे अशे पद्दतीच्यो गजाली आमकां ह्यो पळोवच्यो पडटात भाशीक घटकांच्या नदरेंतल्यान. दुसरें दोनूय भासांतले उतरां भितरले आर्थीक वेगळेपण. कारण एक उतर आमी दुसऱ्या भितर वापरतना ते कशे पद्दतीचे आर्थीक वेगळेपण आसा. तेजी एक तुमकां देख दिता की हालींच म्हाज्या एका हातून नदरेन आयिल्लें की एक MALE रिवोल्ट म्हणप. आतां MALE म्हणल्यार कितें, मेल रिवोल्ट, पूण तेजो मिनींग जाता माले मीन्स मालदीवाची कॅपिटल. सो माले रिवोल्ट ट्रान्सलेशन करतना ते पुरुष क्रांती. आता चिंतात तुमी पुरुष क्रांती खंय उरले आनी मालदीवाचे कॅपिटल खंय उरले. सो अशे पद्दतीचे हे ट्रान्सलेशनाचे चॅलेंजीस आडखळी असतात. कारण दोनूय भासा भितरल्या उतरां भितरले जर अर्थ जुळत आसत जाल्यार मागीर त्या ट्रान्सलेशनाचो अर्थाचो अनर्थ जाता. भाशीक, सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक आनी राजकीय संदर्भांचा उणाव. कारण आमी जेन्ना ट्रान्सलेशन करता एक आमची रिजनल न्यूज आसा. ते रिजनल न्यूज तांच्या भाशेक धरून, तांच्या राजकीय हेका धरून, तांच्या समाजाक धरून, धर्माक धरून वेगळे संदर्भ आसतले एका उतराक धरून. आनी हे संदर्भ जर आमकां त्या वेळार ट्रान्सलेशन करतना जुळपाक जमले ना जाल्यार ताजो अर्थाचो अनर्थ जाता आनी अशे पद्दतीच्यो ह्यो आडखळी येतात. दोनूय भासां विशीं आपुलके आनी निमणें म्हटल्यार दोनूय भाशां विशीं आपुलके आसप म्हत्वाचें. हांव खंय तरी भांगरुभेन काम करता, म्हाका ट्रान्सलेट करपाक जाय. बाकी ती सोर्स लँग्वेज कशी आसा म्हाका पडिल्लें ना तेजें, म्हाका कोंकणीन ट्रान्सलेट अशें जायना. कारण म्हाका जितली आपुलकी म्हाका म्हज्या सोर्स लँग्वेजीन लक्ष्य भाशेन आसता तितलीच आपुलकी म्हाका मूळ भाशेनूय आसपाक जाय. ही आपुलकी असले शिवाय आमी प्रामाणीकपणान ती पद्दतीचो अणकार करपाक आमकां जमचो ना. हे सगळ्याच हातूंतल्यान जाता. आता प्रसार माध्यमा खातीरची अणकारांतली आव्हानां कितें आसूं येतात तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बातम्यो अणकारीत करतना पूर्णार्थ उतरांचो वर्ड कंटेंट तांचो उणाव आसता आमचे कडेन. आमी जेन्ना अशे पद्दतीच्यो बातम्यो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बातम्यो आसतात तेन्ना तांचे संदर्भ धरून ज्यो कितें उतरावळ आसता ह्या उतरावळीचो उणाव आमचे कडेन आसता. तो म्हळ्यार वर्ड कंटेंट, खंयचो वर्ड खंय घालप, कशे पद्दतीन घालप तें आमकां कळना. फॉर एक्झाम्पल चार पायीचे उतर आसा. खंय तरी न्यूजान आमकां चार पायी म्हणून येयला. कोंकणीन घालतना ते कितें घालतले, खाट म्हणून घालतले, बांक म्हणून घालतले, खुर्ची म्हणून घालतले. कारण चार पायी ही तांची हिंदीची लँग्वेज स्पेसिफिक उतर. कारण ती चार पायी आमच्या गोंयांत चार पायी ना.
सो तेदे वेळार आमी ताका धरून वर्ड कंटेंट कशे पद्दतीन तयार करतले हे आमकां अशे पद्दतीचे बातमी अणकार करतना पळोवचें पडटा. निर्मिती उतरां जाका आमी भितरले वर्ड कंटेंट निर्मिती उतरां भितरले अंतीक संबंध जे एक तुमकां दाखयता एग्जांपल की हातून जे बीट द हीट एन्जॉय अशे पद्दतीचे एडवर्टायज आसा. आतां बीट द हीट हाका आमी कशे पद्दतीन ट्रान्सलेट करतले त्या भायर हातूनय कांय उतरां आसात. फिशींग आमी फिशिंगाक गरोवप म्हणटले, रायडिंग, ट्रेकिंग, वॉटर गेम्स, ऑडिओ व्हिडिओ, चिल्ड्रन्स गेम्स, कॉन्फरन्स अँड क्लब फॅसिलिटीज हे आमी जेन्ना ट्रान्सलेट करतले तेन्ना खंयची उतरां वापरतले, तशीच ती कोंकणीन वापरतले काय म्हणजे कोंकणीन आमी ताका कॉयनिंग करतले काय ती तशीच तशी इंग्लिशीन वापरतले. कारण ही जी टर्म कॉयनिंग जर केले जाल्यार ते सामान्य वाचप्याक कळचे ना. कॉयनिंग केले जाल्यार तुमकां एक एग्जांपल सांगता की एकदा संस्कृतांतल्यान एक उतर कॉयनिंग म्हणजे तयार केले त्यांनी आयस्क्रीमा खातीर हिमदुग्ध म्हणून. हिमदुग्ध म्हणून कोणाकच उतर कळूंक ना पूण ते सादारण जे अनपढ सादारणच्या जाणट्याक लेगीत आयस्क्रीम म्हणून कळटा. ट्रॅक्टराक कर्कश यंत्र म्हणून केल्ले कारण तो आवाज करता म्हणून भरपूर. सो कोणी एक्सेप्ट करूंक ना. सो युसेज कितें वापर कसो जातलो लोक कसो पद्दतीचो एक्सेप्ट करतलो हे आमकां कांय गजाली हे ट्रान्सलेशन करतना पळोवचे पडटात. आणि तशें जर जालें ना आनी आमी जर बळजबरीन ओडून ताणून जर ताजो आमी ट्रान्सलेशन केलें जाल्यार ताजो ट्रान्सलेशनाचो जो कितें म्हत्व आसा तें हांगा उरतलें. अशे पद्दतीन फुडें उतरांचे भौगोलीक आनी समाजीक संदर्भ कारण आमी जेन्ना खंयची न्यूज घेता तो जो खंय भौगोलीक वाठार आसा त्या भौगोलीक वाठार धरून तांचे ठरावीक संदर्भ असतात, तांचे सामाजीक संदर्भ असतात. हे सामाजीक संदर्भ आनी भौगोलीक संदर्भ आमकां लक्षात दवरचे पडटा अणकार करतना. नाजाल्यार आमी तशाक तशी उतरां कॉयनिंग करतना सुद्दां आमी कितें करतले ताजेर खंय तरी अणकाराक आमी कितें म्हणटा ते बाधा हाडटले जेका आमी दोश म्हणटा अणकार दोश म्हणटा. ते अणकार दोश आमकां हातून दिश्टी पडटले. पुढे उतरांचे निश्चितीकरण वर्ड एक्युरसी जी म्हणटा ती एक्झॅक्ट उतराक एक्झॅक्ट दुसरे पर्याय उतर दिवपाक जाय. ते जर दिले ना जाल्यार आमकां जी वर्ड एक्युरसी म्हणटा ती मेळना. आयज आमी जेन्ना मशीन ट्रान्सलेशना कडेन वतात गुगल ट्रान्सलेशन आयज एक ट्रान्सलेशनाचें इतलें सोंपें हें जालां एक माध्यम आमकां मेळ्ळा गुगल ट्रान्सलेशन गुगले. हे गुगले इतले म्हणजे सोंपें जाला पूण जेन्ना आमी तेन्ना ट्रान्सलेशन करता तेन्ना ताजो कितलो विचित्र अर्थ जाता तो ताणी आमच्या कांबळे सरांनी सांगिल्लो आसा. म्हाजी एग्जांपल आशिल्ली पण हांव ताजे मुखार वचना कारण अशे पद्दतीचे हे आणि आमी चडशे डिपेंड रावतात कित्याचेर ह्या गुगल ट्रान्सलेशनाचेर. गुगल ट्रान्सलेशनान जी एक्युरेसी आसा ती ना ताजे फाटली कारणां वेगळी आसात. मशीन ट्रान्सलेशना खातीर कारण कंप्युटराक कितें कळटा कंप्युटराक फक्त बरयल्लें कळटा प्रोनाउन्सिएशन कळना म्हणून तो आमी गोड गोड लागता. अशें जर बरयलें जाल्यार तो फक्त स्वीट्स म्हणत दितलो. तो जॅगरी म्हणून दिवचोच ना कारण ते पद्दतीचें ताका खबर ना. ताका आमी जें कितें बरयलां तें जोगतलो तो. अशे पद्दतीचो कंप्युटर आशिल्ले कारणान ह्यो चॅलेंजीस आमकां दिश्टी पडटात. सो उतरांचें निश्चितीकरण खंय वर्ड कशे पद्दतीचो आसपाक जाय आनी एक्युरेसी कितली मेळपाक जाय हें आमकां ह्या मिडिया खातीर ट्रान्सलेशन करतना लक्षांत दवरचें पडटा. नाजाल्यार कितें जातलें पुरुश क्रांती जातलें माले क्रांतीच्या जाग्याचेर. मूळ भाशेंतली चुकीचे संदर्भ केन्ना केन्ना आतां तुमकां सांगिल्लें तें मूळ भाशेन केन्ना केन्ना चुकीचे संदर्भ येतात. मूळ बातम्यांनी चुकीचे संदर्भ असतात आणि हे चुकीचे संदर्भ आसात तशेंच आमी ट्रान्सलेट करतात आनी आमचे भाशेन असतात आणि थंय मागीर परत तो बातमेचो अनर्थ जावं येता. बातमी पुरायपणान समजून घेवंक नाशिल्ल्यानय केन्ना केन्ना अशे पद्दतीचे ट्रान्सलेशनान एरर्स येतात. आतां तुमकां सांगलें जो हेडलायन वाचली आमी हेडलायन वाचली माले रिवर्ड म्हणून पण फूल न्यूज वाचूंक ना कारण न्यूज ही बेगीन पयली हेडलायन हें करुया आनी मागीर आमी बाकीचे करुया बाकीचे ट्रान्सलेट करुया. हेडलायन केली बाकीचे ट्रान्सलेट केले हेडलायन तशीच उरली बाकी छापूंक दिलें जे मेलच्या जाग्यार मालेच्या जाग्यार पुरुष जाले. सो अशे पद्दतीचे हे चॅलेंजीस आनी आडखळीस येतात. मागीर प्रसार माध्यमांत संबंधीत भास आनी उतरावळीचो उणाव कारण दर एका फिल्डान अणकारा खातीरची खाशेली अशी भास आसता. आमकां पत्र वेव्हारा खातीर वेगळी भास आसता. आमची जे दिसपट्ट्या जिणेंतली भास वेगळी आसता. आमच्या साहित्याची भास वेगळी आसता. तशेच पद्दतीची आमची न्यूजाची भास लेगीत वेगळी आसता. सो ही न्यूजाची भास कशे पद्दतीन आसतली कारण आमकां इतलोसो जो येदो व्हडलो जो न्यूज आसता हेजी व्हडली जी बातमी आसता ती घोटोवन सामकी सेंटेन्सां बारीक करून तितल्या हातूंत ती बसोवची पडटा कारण बाकीच्यो बातम्यो आसतात आनी ती समजा घोटोवन बरें हें करतना थंय उतरां सांबाळून वापरची पडटात. आमची जी सेंटेन्स सांबाळून तयार करचे पडटा. ह्यो सगळ्यो
आमकां केन्ना कळटा जेन्ना म्हाका जर आमची कायद्याची भास जे पद्दतीची वेगळी असता, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह भास जे पद्दतीची वेगळी असता, तशीच प्रसार माध्यमाची भास वेगळी असता. ती भास येवप आमकां तितलेच महत्वाचे. सो प्रसार माध्यमा संबंधित भास आनी उतरावळीचो उणाव ह्यो आमच्यो कांय आडखळी. आतां आनी संगणकीय अणकाराचो वापर आतां तुमकां सांगला तसो सामको डेंजर म्हणटा तो, कारण आमी फास्ट जावपाक जाय म्हणून संगणकांत ते घालता, आसा तशेंच परत कॉपी करतात आनी ताजो अर्थाचो अनर्थ करतात. ताजी एग्जाम्पल आशिल्ली पूण ती हांव सांगना हांगा. अणकारप्याची गरज कितें हांगा? 1-2 मिनटां भितर अणकारप्याची गरज कितें? आमकां अणकार करपा खातीर सगळ्यांत महत्वाचें कितें आसपाक जाय? कारण जो मेरेन अणकारप्या कडेन कांय गुण नात तो मेरेन आमी खंयच्याच फिल्डांत ताजो अणकार करपाक पावनात. हातूंत सगळ्यांत म्हणजे प्रसार माध्यमांची भास आनी उतरावळीची संवकळ आमकां आसप सामकें महत्वाचें. जेन्ना आमी ह्या प्रसार माध्यमांनी ताजो अणकार करतले तेन्ना ह्या उतरांची संवकळ आसपाक जाय. ठरावीक जी उतरां आसतात ती संवसारीक घडणुकांचे राजकीय, भौगोलीक, सामाजीक, सांस्कृतीक संदर्भ. आमी न्यूज फक्त आमची रिजनलच घेना, कारण आमकां न्यूज चडश्यो न्यूज आसात त्यो इंटरनॅशनल लेवलाच्यो, नॅशनल लेवलाच्यो न्यूज आमकां ट्रान्सलेट करच्यो पडटात. आनी ह्यो जेन्ना न्यूज आमी ट्रान्सलेट करतात तेन्ना तातूंतल्यो ज्यो घडणुको असतात त्या घडणुका कडेन संबंधित राजकीय, भौगोलीक, सामाजीक असे वेगवेगळे संदर्भ असतात. ते संदर्भ सकट ते ट्रान्सलेशन जावपाक जाय, नाजाल्यार ताजो अर्थाचो अनर्थ जातलो. एका वेळार आनी वॉल्टरान म्हटिल्लें की अणकार हो मूळ साहित्य कृतीचे रूप इबाडटा, विद्रूप करता. ते मागीर न्यूज आसूं वा कितें आसूं, पूण ते अणकारप्याचेर डिपेंड आसता. केन्ना केन्ना मूळ भाशेंतले जे कितें मॅटर आसा ते मॅटरा अणकार प्रभावी जावं येता. देखून हो वॉल्टर हांगा वॉल्टराचे जे डेफिनेशन आसा ते चुकीचे जावं येता. दुसरो राजगोपालचारी म्हणटा की अणकार हो केन्नाच कलेच्या रुपान वयर सरूं शकना, पूण आयज अणकार हो कलेच्या रुपान वयर सरिल्लो आसा. तेज्या वेळार ते सारकें आशिल्लें, कारण तेज्या वेळार अणकाराचेर अशें म्हणजे वर्कशॉप जाय नाशिल्ले, कार्यशाळा जाय नाशिल्लो, सिद्धांतीक हे नाशिल्ले, थिओरिटिकल अणकारा विशीं खबर नाशिल्लें, अणकाराचे प्रकार खबर नाशिल्ले. आयज ते भुरग्यांक कळपाक लागले, अणकार करप्याक ते कळपाक लागल्या खंयचो अणकार खंयच्या प्रकारान पडटा तो. देखून राजगोपालचारीन एका टायमार सांगिल्लें की अणकार ही कलेच्या हातून रुपान केन्नाच वयर सरूं शकना, पूण आयज जर पळयलें जाल्यार अणकार एक बरी कला जावपाक लागल्या. आनी आयज अणकार करपी ते पद्दतीचो कलाकार जर आसत जाल्यार बरे पद्दतीचो तो अणकार करपाक पावता. दुसरें भाशीक जाण आनी उतरांची घडोवपाची तांक आसपाक जाय. उतरां कॉयनिंग करपाक कळपाक जाय. जे पद्दतीन सकाळीं भावेश सरान सांगिल्लें की शेणै गोरोबान कशे पद्दतीची उतरां तयार केल्ली, फ्लेक्झिबल, कारण कोंकणी भाशेंत ती फ्लेक्झिबली उतरां तयार जातात, तशे पद्दतीची उतरां कॉयनिंग करपाची तांक आसपाक जाय. दुसरें विशया संदर्भात ज्ञान, खंयच्या विशयाक धरून हांव हें करता, ट्रान्सलेशन करता, खंयचे बातमेक धरून ट्रान्सलेशन करता, ते बातमेक धरून त्या विशयाक धरून थोडें ज्ञान आसचें पडटा. आनी भाशीक घटकांचें आनी भाशीक आंगांचें ज्ञान आसचें पडटा, जें तुमकां ऑलरेडी हांवें सांगिल्लें आसा. सो अशे पद्दतीन फक्त प्रसार माध्यमांत न्ही, प्रसार माध्यमांनी हाजी अशे पद्दतीची गरज आसा. ते भायर अणकार करप्याक बाकीच्या फिल्डांनी जेन्ना अणकार करता तेन्ना ह्यो कांय गजाली हांगा सांबाळच्यो पडटात. राजभास संचालनालय आनी धेंपे महाविद्यालय हांणी म्हाका हांगा म्हजें प्रपत्र सादर करपा खातीर संद दिल्ले खातीर हांव तेंचे खूब खूब उपकारी आसा. देव बरें करूं. Thank you, Sushant. Yeah. Now, field is open for questions. Those who are hungry can go out and eat, no issue. Stand in queue half an hour. But others who are interested, please discuss this issue. Why, I will tell you. Media is getting derailed. We talk about that. Media is not bothered about people, either newspapers or channels. We talk like that. But why this has happened? Because we are not holding them accountable. To hold them accountable, you should know. In our country, because of language diversity, if I ask a question, young students, which paper you will like to news? Any media people, students are there. They will say English. 90-95%. Nobody will say Marathi or Konkani. That is the reality. But what is the actual reality in this country? Though if I ask you which are the mainstream newspapers, word mainstream, you will say name national newspapers, English newspapers. But reality is our regional language newspapers are the maximum read and maximum in this country. If we have today 95 lakh plus newspapers and news magazines and TV channels added, more than 500 to 1000 news channels, maximum TRPs will be for regional language channels and maximum readers will be in newspapers still.
Other countries you forget, westernized countries. There it is, circulations are dropping, not in India. So still regional papers are important. So if you don't talk about them, you don't ask questions about them, you will get trash. You will get what you deserve. You will get bad translations. You will get bad language. So if you want good, ask questions. I'm not going to spare you. Confucius has said, the person who will ask question today will be ignorant just for this moment. But who doesn't ask question will be ignorant and fool. He has used the word fool, will remain fool lifelong. So you choose and decide what you want to become. Start. Then we can go for food. Please. कोणाकी बातम्याच्या संदर्भात ताकाच अशें न्ही आमकां सगळ्यांक Yes, please. की शी जिनपिंग Yeah. हो चीनाचो तर इकरा जिनपिंग म्हणून आसा हाजें सोल्युशन कितें? Yes, please. म्हाका सोल्युशन आमी हांगा डिस्कस केला तेच की एवरीवन नीड्स टू बी इन नॉट जस्ट इन द न्यूज, everyone needs to be aware. That's the only solution. And if you're not aware, then I think cooperative colleagues and cooperative trainers will also help in this. खूपदा अशें जाता की फॉर्च्युनेटली म्हाका जे प्रकाश सरा सारके किंवा मुकेश सरा सारके अशे सिनियर्स मेळ्ळे वेन आय वॉज इन मिडिया, इवन स्नेहा फॉर दॅट मॅटर विल अग्री विथ मी दॅट दे यूज टू टेल अस की चूक जाली जाल्यार ही चूक हा म्हणून. चुको आमच्याय कडेन जाल्यो वेन आय वॉज ती चूक जाली आनी ती परत आमी करूं ना. आय थिंक इट्स एज सिंपल एज दॅट की चूक जाली तीच जर आमी त्या चुकीचे परत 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 उलयत रावतली जाल्यार सोल्युशन मेळचें ना. चूक जाली फुडले खेपे करनाका, सिंपल. कारण एकदा ते वाऱ्यार गेले ते परत हाडपाक शकना रेडिओच्या बाबतीन तरी. सो I will give a larger answer. Please listen, students. One answer is this. Now listen the broader answer. When it happened, because she was All India, DD, she was suspended, removed. But if she was in a say newspaper, I will tell you what happens. That is why what you have raised is very important. I have been saying it again and again. Earlier, what was the situation? Newspaper major revenue was from cover price. Means if you are charging one rupee for newspaper during our younger age, 15 paise, Gomantak, many people will know. And if no extra page, then 10 paise. So that time, 90% of the revenue of the newspaper was coming from your daily payment. That is called cover price. Today, what is the reality? Any newspaper you take, forget about big newspapers. You take a national newspaper, I will not name because it is unethical to name for me as a journalist. 24 pages newspaper, you are paying 4 rupees. Start 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. If there is Dashara or Diwali, your content is not there. Only advertisements are there. They are called jackets. Lakhs and lakhs of rupees are paid for your attention as a consumer. Your news, even big catastrophe in Goa, will start on 8th or 9th page. This is the respect for you, the reader. Earlier, what was the situation? It was exactly reverse. Your news on the front page. Editor, when he says, I'm telling you reality, just listen to this. Earlier, editor was the boss. So what he is to do? What goes on front page, editor decides. Even if big one government ad comes, nothing doing, you put second page and do it. But no, this content I have marked. Today that is not the reality. Today editor marks the page. In the evening, take it from me, you can record and show to any newspaper fellow. In the evening, general manager or manager of advertiser come. अरे क्या क्या जा रहा है? Supposing there is a news from say, let us not name, one mall in Panji was inaugurated.
Same day, one girl fell and died. If you remember, some of you will remember. In Panji only. Evening, I was that time in Hindu. I sent the news from here without name, of course, because and doesn't matter also. But it was carried. It will not have impact in overall. Locally, just check and find out. Go to Central Library and see how many newspapers. What are you doing? If this comes, 15th August, 26th January, they will not give us advertisement. So that is important. Correct? So, front page news of a lack of safety by newspaper comes where? Some 14, 15, 16 obscure page where you may not reach also. This is the reality of editorial content and advertise. He was saying about advertisement translation. I have done advertisement translation in Sunaparang earlier. If you don't, there is a case also, Damodar will know, about official language, correct? Seza company sued, faced a case. Yes. It is because of advertisement, where about official language interpretation, they said in the news, we have taken from this newspaper advertisement. So there you can't afford to make mistake. You will be removed. And in content, people's name may be mocked. One day in one newspaper in Goa, CM Digambar Kamat, birthday was there. Front page Digambar Kamat's picture appeared, and what was this? One bison. Kasa genda, kaslo redo. Goa redo. Photo, caption. What happened? Nothing happened. If that had happened about owner, person would have been thrown out. Correct? So the reality is revenue, your position, all these matter. Otherwise, nothing happens. Why? Because we see. Have you seen most of the newspapers? I will give you, read Hindu. Every day there will be at least half page of readers' letters. How many of Goa's papers? Go now and see. Your own Konkani paper, go and see. If there is a column also existing, readers' letters. Now who you will blame? You will blame them or you? Most of the letters in Goa's Marathi newspapers which are coming, the person sits on the desk and writes himself. Vasco, केन्ना कंप्लेन्स येता अरे तो वास्को तो मनीस म्हणटा हांवें केन्ना बरोवंकच नाही म्हज्या नांवार बरयलां मरे दिस इज रियलिटी सो यू हॅव स्टॉप why you have stopped you will say paper has not become remain relevant to my life you are right so what you have done you have stepped at home so we should respond I will take another 2 minutes only because you are not asking at least you are listening I hope please हॅलो 2-3 मुद्दे वांगडाच जोडून क्वेश्चन विचारता कालचे कितें जी सेशन जाली ताजे रेफरन्स आसतले तुम्ही सर मुद्दो मांडलो की आताची मीडिया जी आसा ती खूप रेव्हेन्यू सेंट्रीक जायत चल्ल्या विच इज व्हेरी मच पॉलिटिकल सेंट्रीक बोथ आणि तुजो स्पेस इज रेड्युसिंग दॅट इज माय पॉइंट हय डेफिनेटली बट ताजी दुसरी बाजू अशी आसूंक शकता दिस इज माय पर्सनल वॉट एव्हर आय थिंक की खूपदा आतां डेस्कार जे आसता पळय सब एडिटर्स आता ट्रान्सलेटराक हांव भितर एड करिना बिकॉज एक्चुअली आय कन्सिडर ट्रान्सलेटर इज अ बाय डिफॉल्ट सब एडिटर कित्याक तूं वर्ड टू वर्ड ट्रान्सलेट करपाक शकना कित्याक तितून तो कॉन्टेक्स्ट येवचो पडटा बट खूबदां हांवें अशें नोटीस केलां जे सब एडिटर्स आसता पळय ते सपोज एक स्पोर्ट्स पेज आसा तातून सगळे इंटरनॅशनल स्पोर्ट्स आसा कितें आसा तांची नांवां जी आसता पळय ताजें प्रोनाउन्सिएशन खूबदां रॉंगूच आसता फॉर एक्झाम्पल स्लोएन स्टीफन्स म्हणून एक प्लेयर आसात न्ही ताचे मराठीन वा इवन कोंकणीन खूबदां ताजें सलोनी अशें नांव दवरता सलोनी कोणें आय डोंट नो बट थंय स्लोएन आसा सो अशें दिस इज अ व्हेरी मायनर एक्झाम्पल बाकीचे जे खूब दिग्गज खेळाडू सुद्दां आसा पळय तांची सुद्दां रॉंग नांवां प्रोनाउन्स केली जाता हें केलें जाता सो खंय तरी अशें दिसता की एज अ सब एडिटर ऑर इवन एज एन इंडियन शेकड्यांनी वर्सां देश हो परकीय राजवटी खाला उरला सो ताका लागून अशें इनसेक्युअर फिलींग आसूंये की अरे ही इज ट्रायंग टू इम्पोज अ फॉरेन लँग्वेज ऑन मी सो हांव आपल्याक जे प्रोनाउन्सिएशन दिसता तेच कॅरी करतलो पण थंय फोनेटिक्स तुवें कन्सिडर करचें पडटा
सो सब एडिटर आणि भाषा जी असता ती जितली न्हंय सारखी व्हांवता तितली निवळ उरता, सो आपल्याक ती अपडेट करीत रावचें पडटा. बट खंय तरी अशें दिसता की सब एडिटर्स डोंट रीड देमसेल्फ आणि दे आर द वन्स हू आर सपोज टू फिल्टर आउट एवरीथिंग दॅट कंपाइल्ड बाय रिपोर्टर. रिपोर्टराचे बीन तितले रिस्पॉन्सिबिलिटी असता, बट केन्ना केन्ना रिपोर्टर अशा सिच्युएशनान असता की ताजो जो मेन इंटेंशन असता ते ओनली टू कंपाइल द इन्फॉर्मेशन अँड टू फिल्टर इट आउट इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द डेस्क. बट खूपदा डेस्क ती जबाबदारी सांबाळिना आणि अशें आसूं की सब एडिटर्स हे आयते कोलीत रेव्हेन्यूज जे आमचे म्हणजे कॉर्पोरेट्स असता, कित्याक लेट्स बी ऑनेस्ट मोस्ट ऑफ द कॉर्पोरेट्स ओन द न्यूज मिडिया टुडे. सो आमी तांकां आयते कोलीत हातीन दिता काय पळय आपूण मिस्टेक करता सो तूं आपल्याक काडून उडय. जर आपूण आपल्या सायडीच्यान स्ट्रॉंग रावलो, आपण एक कंटिन्युअसली अपडेट केली आपली भाशा. इवन काल मॅम पंडित हांणी बीन रेफर केलें की यू मस्ट टेक प्रायड इन युअर लँग्वेज बट इट शुडंट एक्ट एज अ बॅरियर इन युअर ओन प्रोग्रेस. सो भाषा खंयची आसूं न्ही आणि एक इनसेक्युअर फिलींग मे बी खंय तरी आसतली, दॅन नॉट जस्ट फॉर इंडियन्स बट फॉर एनीबडी whose ancestors have lived through colonialism. बट खंय तरी एक न्यूट्रल राहून आपण फक्त भाषेची सेवा करची और यू हॅव टू मस्ट अपडेट युअरसेल्फ ऑल द टाइम. सो ही दोन जे कितें सायड्स आर, दिस इज वॉट आय फील. ताजेर येस, तुझे जर आन्सराचे डीप सारखे आन्सर सांगू बसत जाल्यार 2 जातली म्हाका, पण हांव तुका इन शॉर्ट सांगता. एक तुवें सांगतो पॉयंट करेक्ट. हांव एज गुजाचो अध्यक्ष 2 टर्म जालो. दोनी टर्मां म्हजे हेच प्रयत्न आशिल्ले. कसलीय गोश्ट कितें एक हें आयलो, कोणी आयलो, गेस्ट आयलो, कोणी भायलो आयलो, कार्टुनिस्ट आयलो, तांकां हांवें प्रोग्राम करप आनी हांव कितें करतालो, आमची पद्दत कशी आसता, रिपोर्टरां आपयता. हांव रिपोर्टर आनी डेस्काचे धाडा म्हणून एडिटरां कडेन वचून मेळप, सांगप, नो दे वील कम इन द इवनिंग, नो दे डोंट वॉन्ट टू कम इन द मॉर्निंग. ही पयली म्हणजे त्या व्यक्तीकच इंट्रस्ट ना. तो करता तें काम म्हणजे कितें, आपलें काम म्हणजे पयशाचें काम कशें, नोकरी आसा म्हणून तो जेडे. हातूंत मॅनेजमेंटाचो भाग येता. दे आर ओवर बर्डन. सरान उदोळ सांगलें, आपूण गेल्लो, हांकां मेळ्ळो, तांकां मेळ्ळो, तांकां विचार. ओवर बर्डन कित्याक सांग, जे आज बँकेक इफ बँकेचो क्लार्क किंवा कोणी कंप्लेन मॅनेजमेंटा, यू लीव एंड गो. सेम स्टोरी हियर. सो हांगाय ऑल द टायम कटिंग जॉब्स. सो तांचे दे आर ओवर बर्डन. सो तुवें बरें सांगलें, तुका बरो हांव ट्रेनींग दिता, पणजे यो, तुका 1000 दिता ट्रेनिंगाक, 2 दीस बसलो जाल्यार ही कांट ऑर शी कांट कम. दीस इज द रियालिटी. सो मॅनेजमेंटान कित्याक तुका उदोळ सांगलें तें, हें तूं एडवर्टायझींग डिपार्टमेंटा मॅनेजमेंटा ऑफर दी, तांकां ट्रेनींग दवरता सेशन म्हणून, सगळ्यांक धाडटलो. बिकॉज ही वॉन्ट 100% रिजल्ट. इन एडिटोरियल कंटेंट कितेंय केल्यार जाता, पसता. कित्याक लोक न्हिदल्या. पीपल आर नॉट बेदर. पीपल से आमची प्रायोरिटी न्ही पेपर. रस्तो सकाळी पळयलो की हांव विसरलो. इट डजंट अफेक्ट मी. सो ही रियालिटी मॅनेजमेंटा पळय आसा ती रेव्हेन्यू ओरिएंटेड कशी ते सांगता. पणजे जर एक पेपराचे 1000 कॉपी खपता, करेक्ट. फाल्यां तुजे सारके अशे अटेंटीव सरा सारके, ताजे सारके लोकांनी हे लोकांनी जर फाल्यां ठरयलें आमच्या घरा बॅड पेपर नाका, इरिस्पॉन्सिबल पेपर नाका, 1000चे सर्क्युलेशन तूं तुजे फ्रेंड, तुजे रिलेटिव्स, तुजे बऱ्या मागप्यांक तयार कर आनी बंद कर. ते शॉपार वचून 1000 कॉपीच्यो 200 जावनी, 4 दीस जावनी, 5व्या दिसा सर्क्युलेशन मॅनेजर वील बी फुल्ड अप. व्हाय अवर पेपर, कित्याक ताका तुजें पडूना. एडवर्टायझराक मंथली पळय तो दिता शीट, तातूंत 1000 एड जावं जाय न्ही, ते 200 जाले. कोकोकोलाचो एडवर्टायझर म्हटलो अरे तो दुसरा पेपर ज्यादा देता है म्हणून. सो कितें जातलें, तो म्हणून तुवें कितें इश्यू रेज केला पळय, अरे वो लोग बोलते, वो आके बोलते हैं उसको कि पेपर में ऐसा गंदा आता है, लड़कियों के रॉन्ग फोटो आता है, हाँ कंटेंट रॉंग तेन्ना ते जागे जातले. आमी ते करिना. करता आमी मातशें सकाळ फुडें उलयता, सोडून दिता. ते आमी करिना. गांधीजी हे सेड, गांधीजी इज आवर टॉलेस्ट जर्नलिस्ट. Gandhiji had said, it was during his time when there was no TV, no phone,
for him communication and relating to people was journalism. Gandhiji said the weapon to drive the content in your newspaper, dear reader, lies in your hand. तुवें पत्र बरोवंक जाय, तुवें ईमेल घालूं जाय एडिटराक, तुवें एडिटराक प्रोटेस्ट करूं जाय जाल्यार 15 लोकांक घेवन वचून बसूं जाय. तूं रॉंग छापता, तूं बेजबाबदार छापता. आमी कांयच करचे ना. आनी कशें सुदारताले पेपर सुदारचे ना. बिकॉज एडवर्टायझर ताका 1 जॅकेट 2 जॅकेट 3 जॅकेट 4 जॅकेट दिता, ताजो पयसो येता, ओवरऑल गव्हर्मेंट दिता. तो एक आनीक सोर्स जालो. सो तुजें पडलो कोणा? तुजें फक्त जाय टुडे मिडिया पळय तुवें उलयली. 2 types of media. One, driven by revenue, correct? Advertise, corporate, government. 2, driven by ideology. X party's paper, Y party's paper. X party's TV channel, Y party's TV channel. Why they will give you objective news? They are into politics, and these people are into making money. So during election or any time, your space of independent views and news, where is it? Paid news you get. Where is that space? Who should ask? You should ask. Are you asking it? No. So same problem and much more for regional, because translation comes in. And if you have incompetent people sitting there because of various reasons may be 100, excuses may be 2000, but you are getting bad translation. So let us work on that. Let us be serious. That is my point of view. Now we will go to that. Thank you. Great. Sir, Sushant said. Hello, Sir Sushant said that in media that the media personnel is using 2 to 3 verbs. The auxiliary verbs are increasing, and I have also seen of lately some politicians are also using the auxiliary verbs. So I want to know what is the reason behind using them. ना ताचेर दुसऱ्या काय भासांचो प्रभाव आसा. दुसऱ्या काय भासांचो प्रभाव आसा उलयतना ते ट्रान्सलेट करून उलोवप जाता. दुसरी गजाल तांची युसेज आसा. ती युसेज आशिल्ल्या कारणान ते सहज तांच्या तोंडान येता. पूण ते जेन्ना लँग्वेजीक धरून वता तेन्ना ते लँग्वेजीक धरून सारकें ना. कारण दर एका भाशेची एक सेंटेन्स स्ट्रक्चर वेगळो आसता. आनी तो सेंटेन्स स्ट्रक्चर वेगळो आशिल्ल्या कारणान आमकां त्या सेंटेन्स स्ट्रक्चरा प्रमाणेच उलोवचें पडटा. पूण जेन्ना आमी लोकल भाशेन उलयता, लोकल भाशेन उलयले म्हणून ताका कळ्ळें तितलेशें येना. पूण जेन्ना आमी न्यूजा खातीर म्हणजे मिडियाक जेन्ना वता, कारण मिडिया कडेन आमी चडशी एज्युकेशना खातीर, मिडिया खातीर, सरकारी आमचे जे वेव्हार आसतात ताजे खातीर आमी प्रमाण भास म्हणून थरयल्या. आनी ते प्रमाण भाशेन जे कितें भाशेचे बसतात तेच आसपाक जाय. नाजाल्यार मागीर ती वेगळी प्रमाण भाशेक सोडून वता. सो वापरले म्हूण ताका हरकत ना. पूण ती त्या भाशेचो हेळो न्ही, कोंकणी भाशेचो हेळो न्ही. कारण कोंकणी भाशेन ऑक्झिलरी वर्ब नाशिल्ल्या कारणान तिचे स्ट्रक्चरच वेगळे आसा, बाकीच्या भासांक आसा. सो दुसऱ्या भाशेच्या प्रभावांतल्यान ते जेन्ना उलयतात तेन्ना ती प्रामाणीकरणा कडेन गेल्ली भास नासतली. I will just comment on that. What he says is right, but try and understand. When you have media, you have to have standard language, correct? Having said that, then you will say, what about our colloquial or local dialect? So they should die? No. It is the duty of media. Media is for people, correct? Media is not for money first. Media is for people. Then it is the duty of newspapers, news channels to give slots for such. Otherwise they will die. In a newspaper, for instance, in Konkani newspaper, Sunaparant days, we used to give editor our Sandesh Sardesai, Prabhu Desai. He used to give a weekly column, encourage writers from Perne to Kankon to write special columns. Why this is done? To encourage them. They should not die. At the same time, your medium should have a standard language. Otherwise, there will be chaos. Correct? So understood? Thank you. Very good point. I just want to make one point. I am happy that you people are asking us. Those who are hungry, really, I am not joking. Some elderly people and all, if you want to go, please go. We will discuss and come. Instead of standing in a queue for half an hour, we will discuss here. Please. Correct? कोणा वचपाचे आहात आणि प्लीज वच्चे.
एक म्हणल्यार सुंदर डिस्कशन जालें. भुकेल्ल्या लोकांक जेवणापासून पयस दवरपाचे पाप करून एक मिडिया परस मातसो वेगळोसो टॉपीक जो एज अ टेक्निकल पर्सन जो म्हाका खूब हुस्को जाला. इनफॅक्ट ऑफ लेट आय हॅव बीन टॉकिंग टू रिलेटेड पीपल. तर गुन्हो कोणाचो, हू इज टू बी ब्लेम्ड ह्या विशयाचे ह्या हाका धरून तुमी म्हणलेली हू इज टू बी ब्लेम्ड. IIT मद्रासान गोवा युनिव्हर्सिटी पासत AI फॉर भारत म्हणून 22 लँग्वेजींचो 22 शेड्युल्ड लँग्वेजींचे ट्रान्सलेशनाचो प्रोजेक्ट घेतलो. सो पयर हांव म्हजो एक फ्रेंड आसा त्या प्रोजेक्टाच्या लिंक, तो म्हणटा हो प्रोजेक्ट म्हाका बंद करचो पडटा बिकॉज ऑफ नो कम्युनिटी पार्टिसिपेशन. सो एक सादी सो जर गुगल करपाक जाय जाल्यार आमचे पार्टिसिपेशन इम्पॉर्टंट आसा. जेन्ना तो गुगले जेन्ना डेटा घेता पळय आपूण तेन्ना तो क्रॉल करता. सो कोंकणीन कंटेंट खंय आसा. सो तुमी म्हणटली ओके तो खंयच्या खंयच्या वेगवेगळ्या लेवलाचेर दुसऱ्यांनी कोणें तरी करूंक जाय, पूण तुमच्या भितरली जी कोंकणी बरयता ती ब्लॉग्स करा. एक पयसो मेळनासतना एक पयसो स्पेंड करनासतना तुमचे कंटेंट वयर घाला सो दॅट कोंकणीचे ते कॉन्ट्रिब्युशन जातले. नाजाल्यार इट विल बी गो गार्बेज इन गार्बेज आउट. हाज्या खातीर एकच गोष्ट जाय की अवेरनेस पयलो जाय. कितें जाता हे तुका खबर आसा, म्हाका खबर आसा, खुबशे जाणांक खबर ना हे की आमी जे कंटेंट करता ते आपल्याच हातान. सी दिस इज द डेमोक्रेटायझेशन ऑफ मिडिया. आय एम द रिपोर्टर, आय एम द एडिटर, आय एम द ओनर. अशें आसतना म्हाका कोणें हाडायला ब्लॉग करपाक, कोणें हाडवना. पण हे अवेरनेस वतले जाल्यार कोणें तरी ते तकलेक घालूं जाय. इतलोच विशय तो. थँक्यू. या अत्यंत उपयुक्त सत्रासाठी मी आजच्या या सत्राचे अध्यक्ष आणि वक्त्यांची अत्यंत ऋणी आहे. या सत्राच्या शेवटी मी राजभाषा संचालनालयाचे वरिष्ठ भाषांतरकार श्री सेबी फर्नांडिस यांना विनंती करते की त्यांनी या सत्राचे अध्यक्ष आणि वक्त्यांना स्मृतिचिन्ह प्रदान करावे. सर प्रकाश कामत. डॉक्टर तन्वी कामत बांबोळकर मॅडम. डॉक्टर जयप्रभू कांबळे सर. श्री सुशांत नायक सर. धन्यवाद सर. इथे उपस्थित सर्वांचे मी मनापासून आभार मानते आणि हे सत्र संपले असे जाहीर करते. शेवटी एवढंच म्हणेन, शेवट असा असावा, शेवट असा असावा, शेवट कधी नसावा. बीज पेरता मातीतून बहर सुरू व्हावा, बहर सुरू व्हावा. धन्यवाद.